very important since we have seen in the last session. Even for the UPSC and even for the MPSC also, this particular point is very important. So there are few questions. I think we have already done these questions in the last session. Regarding the modern nationalism, the first question was illustrate how the modern nationalism began in India. भारतामध्ये देशभक्ती आधुनिक देशभक्तीची जी सुरुवात झाली आहे तर त्या संदर्भात ती प्रोसेस कशा पद्धतीने सुरू झाली आणि कशा पद्धतीने कंटिन्युअस पुढे चालत राहिली त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन मध्ये विचारलेला आहे. दुसरा जो होता क्वेश्चन, द राइज ऑफ इंडियन नॅशनलिझम वॉज अ रिॲक्शन अगेन्स्ट द डिस्पॉटिक डिस्क्रिमिनेटरी डेव्हियस पॉलिसीज अँड द नेचर ऑफ द ब्रिटिश रूल क्रिटिकली अनालाइज. याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला क्रिटिकली अनालाइज असा प्रश्न आपल्याला विचारला जातो त्यावेळेस आपल्याला दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी आपल्याला आन्सर मध्ये भूमिका स्पष्ट करायची असते. सो व्हेन दे आस्क अबाउट द क्रिटिकल अनालिसिस, दॅट मीन हिअर you should know some pros and cons, or you can say some merits, demerits, some positive points, some negative points regarding the fact which they are asking you in the exam. The rise of the Indian nationalism was a reaction against the despotic, discriminatory and devious policies and the nature of the British rule. It's true, fact is very true, but still there are some positive impact of the British rule in India as far as some negative impacts are also concerned. Then the next question is evaluate the various factors led to the growth of Indian nationalism. It is a very straightforward question, very straightforward question. ही भारतामध्ये जी देशभक्तीची जी सुरुवात होते, नॅशनलिझमची जी सुरुवात झाली आहे, राष्ट्रप्रेम आपण ज्याला म्हणतो, राष्ट्रभक्ती ज्याला म्हणतो, त्याची सुरुवात जी झाली आहे ती कशा पद्धतीने त्याची ग्रोथ या ठिकाणी होत गेली ते आपल्याला थोडंसं काही एक्झाम्पलच्या संदर्भात एक्झाम्पलच्या थ्रू आपल्याला ते थोडंसं या ठिकाणी एक्सप्लेन पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपण एक अशा पद्धतीचा क्वेश्चन पण बघितला होता, हु वॉज द व्हाईसरॉय ऑफ इंडिया ऍट द टाइम ऑफ द फॉर्मेशन ऑफ द इंडियन नॅशनल काँग्रेस. आता या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जसं मी सुरुवातीच्या लेक्चरमध्ये बोललो होतो की बऱ्याचदा आपल्याला हिस्टॉरिकल फॅक्ट्स फिगर्स ज्यावेळेस आपल्याला लक्षात ठेवायचे असतात त्यावेळेस जे मेन इव्हेंट्स आहेत त्याची एक टाइमलाईन आपण जर लक्षात ठेवली किंवा जसं आपण म्हटलं की एक क्रोनॉलॉजिकल जर आपल्याला डेव्हलपमेंट या ठिकाणी पाहायची असेल ब्रिटिश भारतात आल्यानंतरची, तर आपल्याला वन मस्ट नो द स्टार्टिंग फ्रॉम द गव्हर्नर ऑफ बेंगाल. तर सुरुवातीला ज्यावेळेस या ठिकाणी आपण बघितलं की गव्हर्नर ऑफ बेंगाल एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हेड या ठिकाणी निर्माण होतो. त्याच्या अंडर आपण बघितलं की बॉम्बे आणि मद्रास प्रोव्हिन्स त्याच्या अंडर काम करायला लागतो. सुरुवातीला प्रत्येकाचं वेगवेगळं ऍडमिनिस्ट्रेशन होतं, पण नंतर बघितलं आपण की गव्हर्नर ऑफ बेंगाल पुढे जाऊन आपण बघतो त्याला गव्हर्नर ऑफ इंडिया मध्ये आपण त्याला कन्वर्ट करतो. गव्हर्नर ऑफ इंडिया तो कन्वर्ट होतो आणि त्यानंतर आपण पुढे परत त्या ठिकाणी आपण बघितलं की अराउंड आफ्टर 1900 आपण बघतो की त्या ठिकाणी परत एक व्हाईसरॉय अशा पद्धतीची एक पोस्ट क्रिएट केली जाते आणि त्याच्यानंतर व्हाईसरॉय ऑफ इंडिया अशी पोस्ट क्रिएट होते. त्यानंतर त्या ठिकाणी आपलं भारताचं ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे आपण एक प्रकारे म्हणूया की ह्या पद्धतीने कशा पद्धतीने एक सेंट्रलाइज सिस्टम भारतात बनत गेली आणि आजची जी आपली व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचा ज्यावेळेस आपण पॉलिटिकल सायन्स मध्ये बघतो बॅकग्राऊंड, तर अशा सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी माहिती असायला हव्यात आणि त्यामुळे प्रत्येक गव्हर्नरच्या अंडर जे काही मेन गोष्टी घडल्या असतील, जसं आपण सुरुवातीला बघितलं की बेंटिकच्या काळामध्ये सतीची प्रथा बंद झाली किंवा कोणाच्या काळामध्ये कुठल्या तरी युनिव्हर्सिटीची निर्मिती होते, कोणाच्या काळामध्ये फर्स्ट रेल्वे सुरू होते. तर अशा पद्धतीने जे काही महत्वाचे आहेत, कोणाच्या काळामध्ये 1857 सारखा मोठा उठाव होतो, कुठल्या गव्हर्नर किंवा व्हाईसरॉयच्या काळामध्ये आपल्या इकडे खिलाफत मुवमेंट किंवा नॉन कॉपरेशन मुवमेंट आपण ज्याला म्हणतो असहकार चळवळ वगैरे सुरू होती. तर अशा पद्धतीच्या गव्हर्नर ऑफ बेंगाल पासून आपण व्हाईसरॉय आणि लास्टला शेवटी 1947 मध्ये आपण परत इथं बघतो की गव्हर्नर ऑफ इंडियामध्ये त्याला आपण परत एकदा ती पोस्ट कन्वर्ट केलेली सुद्धा आपण या ठिकाणी पाहतो. तर मग हिस्टॉरिकली या फॅक्ट सुद्धा आपण थोडंसं या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजे की कशा पद्धतीने हिस्टॉरिकल इव्हेंट आपल्याला ते लक्षात ठेवता येते. त्यानंतर एक टाइमलाईन म्हणून आपण डिस्कस केलं होतं की जसं या ठिकाणी मेजर इव्हेंट्स आहेत ते तुम्ही कशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. तर एक अशा पद्धतीने एक मोठ्या आणि महत्वाच्या ज्या घटना आहेत त्या घटनांकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण याच्यामध्ये जे छोटे छोटे इव्हेंट्स आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी नंतर नोट करायला आपल्याला
सोपं पडतं आणि त्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला सुद्धा सोपं जातं. आणि म्हणून अशा पद्धतीने 1857चा एक लँडमार्क इथं आपण घेतला होता. पण 1857च्या पूर्वी सुद्धा आपण बघितलं की ज्यावेळेस आपण ऍडव्हेंट ऑफ युरोपियन पॉवर इन इंडिया, ब्रिटिश भारतामध्ये आल्यानंतर किंवा युरोपियन पॉवर भारतामध्ये आल्यानंतर कशा पद्धतीने कर्नाटकी वारच्या सुरुवातीपासून आपण बघितलं की कर्नाटकी वार, बॅटल ऑफ प्लासी, बॅटल ऑफ बक्सार, तर अशा पद्धतीने जे महत्वाचे इव्हेंट्स आहेत, अँग्लो मराठा वार, अँग्लो कर्नाटकी वार, आपण त्या पद्धतीने बघितल्या त्या गोष्टी, तर ते सुद्धा महत्वाचे इव्हेंट आहेत. त्या सुद्धा तारखा, त्या सुद्धा डेट्स आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आपण लास्ट लेक्चर मध्ये हे सर्व महत्वाचे जे मेजर इव्हेंट्स आहेत, वी हॅव ऑलरेडी डिस्कस दिस इव्हेंट्स in the last session, but still there are some points that need to be discussed today. कुठलाही हिस्टोरिकल इव्हेंट असेल किंवा फेनॉमेना आपण त्याला म्हणतो, त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्या हिस्टोरिकल इव्हेंटसाठी एक पार्श्वभूमी जी आहे, ज्याला आपण बॅकग्राऊंड असं म्हणतो, की काहीतरी त्याच्यासाठी कुठली तरी ठिणगी म्हणू किंवा कुठले तरी फॅक्टर्स आहेत. म्हणजे कुठलाही हिस्टॉरिकल इव्हेंट आपण ज्यावेळेस स्टडी करतो त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं आहे की ती घटना घडण्यासाठीची जी कारणं आहेत ती आपल्याला माहिती असायला हवी. ती घटना घडत असताना जो काही सिक्वेन्स आहे, जो काही क्रम आहे, तो सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि ते घटना घडल्यानंतरचे जे काही भारतावर परिणाम असतील किंवा जगभरातल्या घटनांचे भारतावर परिणाम असतील किंवा भारतामधली कुठली घटना आहे आणि त्याचे वर्ल्ड वाईड काही परिणाम झाले असतील, तर अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हिस्ट्री स्टडी करताना ती घटना घडण्यासाठीची कारण, घटना घडत असताना जी प्रोसेस झाली त्याच्यामध्ये काही वेगवेगळे इव्हेंट्स असतील तर ते थोडेसे आपण लक्षात ठेवणं, आणि त्यानंतर घटना होऊन गेल्यानंतर, तो इव्हेंट होऊन गेल्यानंतर त्याचे जे काही कॉन्सिक्वेन्स असतील, त्याचे काही सिग्निफिकन्स असतील, त्याचं काही इम्पॉर्टन्स असेल हिस्टॉरिकल, तर ते अशा 3 पद्धतीने आपण जर त्याला वर्गीकृत केलं तर आपल्याला जशा युपीएससी सारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये जे सब्जेक्टिव्ह टाइप क्वेश्चन आहेत, थेरॉटिकल क्वेश्चन, तर त्याची जी आन्सर्स आहेत ती आपल्याला सहजासहजी आन्सर करता येतात, उत्तर आपल्याला लिहिता येतात. आणि म्हणून एक कुठलाही इव्हेंट ज्यावेळेस आपण सुरुवातीला वाचायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक 2-3 क्वेश्चन जे आहेत ते नेहमी असायला हवेत की ही घटना घडण्यासाठीची कारण काय, what are the causes or what are the factors for this particular event, that is causes for this particular event, then the process of this particular event, and then lastly the consequence, or you can say the significance, or you can say importance of this particular event, and lastly even you can say that impact, long term or short term impacts of this particular events on the Indian history, or you can say the society at large. तर अशा पद्धतीने ग्रोथ ऑफ नॅशनलिझम मध्ये सुद्धा आपण काही कारण जे आहेत, आपण एक सिंपल असं म्हटलं होतं की नॅशनलिझम इज अ कॉम्प्लेक्स अँड मल्टीफॅसेटेड कन्सेप्ट that has shaped human history and the politics of for centuries. आता नॅशनलिझम हा जो कन्सेप्ट आहे हा काही पूर्वी भारतात माहित नव्हता किंवा अगदीच लोकांना बिलकुल याच्यापेक्षा याची कल्पनाही नव्हती, अशातला काही भाग नाही. पण हिस्टॉरिकली आपण म्हणूया की थोडंसं एक भारत एक अशा पद्धतीने आपण बघितलं की बरेचसे छोटे छोटे किंगडम किंवा प्रिन्सिपॅलिटी आपण ज्याला म्हणतो, अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये विखरलेलं आपल्याला भारताचं चित्र ब्रिटिश येण्यापूर्वी पाहायला मिळतं. परंतु तत्पूर्वी आपण बघितलं की भारतवर्ष ही संकल्पना तशी फार पूर्वीची आहे. आपण चंद्रगुप्त मौर्याच्या साम्राज्यापासून सुद्धा ती कल्पना पाहत आहोत. तर अशा पद्धतीने नंतर मग मात्र ज्यावेळेस आपण राष्ट्रप्रेम हा जो कन्सेप्ट या ठिकाणी बघतोय, याचं पर्टिक्युलर रिझन म्हणजे ब्रिटिश भारतात आल्यानंतर, मुघल साम्राज्याच्या असतानंतर त्या मधला जो व्हॅक्युम क्रिएट झाला होता, त्यावेळेस आपण बघितलं की प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपापल्या साम्राज्याची मुहूर्तमेढ त्या ठिकाणी रोवलेली होती. हैदराबादचा निजाम असेल, पेशवाई असेल, मराठा साम्राज्य आहे, काही राजपूत स्टेट्स असतील, अवधचं काही निजाम असेल, बेंगालचा निजाम असेल, तर अशा पद्धतीने एक विखंडित चित्र आपल्याला भारताचं त्या काळात पाहायला मिळतं. आणि मग पूर्ण देशप्रेम, ज्याला आपण राष्ट्रप्रेम म्हणतो, नॅशनलिझम म्हणतो, असं एकसंघ असं भारताचं चित्र जे निर्माण आपल्याला होताना पाहायला मिळतंय ते आपल्याला पर्टिक्युलरली ह्या काळात. अच्छा, याचं महत्वाचं एक कारण पण आपण बघितलं होतं की भारत अनेक भाषा बोलणारा प्रांत आहे, त्यामुळे कम्युनिकेशन गॅप सुद्धा आपल्याला ह्या काळात या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि इंग्रज भारतामध्ये आल्यानंतर ज्यावेळेस एक ऑफिशियल लँग्वेज जे कम्युनिकेशनचे त्या ठिकाणी आपण काँग्रेस फॉर्मेशन मध्ये पण पाहिलं की अशा पद्धतीने जी एक कम्युनिकेशन ची गोष्टी ज्या वाढतात त्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की नॅशनलिझम जे आहे ते इन मासे किंवा खालच्या स्तरापर्यंत लोकांमध्ये पोहोचताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एक
राष्ट्रप्रेम अशा पद्धतीने कॉम्प्लेक्स फेनॉमेना आहे. राष्ट्रप्रेम आपण ज्याला आपण नंतरच्या काळामध्ये बघितलं की झाशीची राणीचं आपण एक्झाम्पल बघितलं, तर झाशीच्या राणीचा जो संघर्ष आहे तो तिच्या पर्टिक्युलर एरिया पुरता मर्यादित होता. किंवा पेशवा आहे तर पेशवांचं साम्राज्य जे आहे त्यांच्या साम्राज्यापुरतं होतं, किंवा आपण होळकर वर बाकीचे मराठा जे आपले सरदार होते तर त्यांचंही पर्टिक्युलरली त्या त्या एरिया पुरतं आपण म्हणूया की या ठिकाणी त्यांचं जे एक प्रेम आपण म्हणतो लॉयल्टी जे आहे ती त्या पर्टिक्युलर एरियासाठी होती. आणि मग पूर्ण भारतासाठीच एक चित्र ज्यावेळेस निर्माण व्हायला लागतं तर त्याला पण इथे थोडंसं बघतोय की ग्रोथ ऑफ नॅशनलिझम इन इंडिया. मग अशा पद्धतीने कुठली कुठली फॅक्टर्स होती तर ती फॅक्टर्स थोडीशी आपण मागच्या सेशनमध्ये सुरुवात केली होती, तर आज थोडस त्या फॅक्टरवर आपण पुन्हा एकदा थोडासा प्रकाश या ठिकाणी टाकणार आहोत. फॅक्टर्स कॉन्ट्रीब्युटिंग टू द राईज ऑफ नॅशनलिझम इन इंडिया. तर अशा पद्धतीने द फर्स्ट वॉर ऑफ इंडिपेंडन्स मेमरी, हे कारण मी पहिल्या ठिकाणी आपण नंतर सुद्धा क्रमवार याला आपण नंतरच्या क्रममध्ये सुद्धा मांडलं असतं, परंतु आपण मागच्या काही सेशनमध्ये ज्यावेळेस आपण रिव्होल्ट ऑफ 1857 पाहिलं तर त्यानंतर मला असं वाटलं की थोडंसं आपली मेमरी रिसेंट मेमरी आहे तर थोडंसं पहिलं कारण जे आहे ते या ठिकाणी मी असं घेतलंय द फर्स्ट वॉर ऑफ इंडिपेंडन्स मेमरी. So the memory of the revolt of 1857 instilled in the Indians a sense of nationalism. After becoming aware of the British bad intention, the heroic roles of the Rani Lakshmibai, Nana Saheb, Tata Tope, just a minute. Tata Tope and the other leaders became fresh in the minds of the people. This instilled in the people a desire to fight with the British. First of all, everyone is knowing that, as said by Vinayak Damodar Savarkar ji. So he said that the 1857 was the war of independence. सावरकरांच्या मतानुसार आपण बघितलं की 1857चा हा फक्त उठाव नसून एक आपण ज्याला मिलिटरी रिव्होल्ट म्हटलं होतं, तर अशा पद्धतीने फक्त उठाव नसून हा एक आपण म्हणूया की भारताचा स्वतंत्र संग्रामाचा एक पहिला असा आपल्याला म्हणता येईल की प्रयत्न या ठिकाणी त्यावेळेस झालेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जी एक 1857 लोकांच्या मनामध्ये जी स्मृती आहे ती एक महत्वाचं कारण आहे की आपण म्हणूया की नॅशनलिझम जी लोकांमध्ये या ठिकाणी रुजू होण्यासाठीचं कारण आहे. अँटोगोनिझम बिटवीन द रेसेस. The British considered themselves superior to Indians and never offered them good jobs regardless of their merits or intelligence. The another important cause is that British always claimed that they were superior and they are ruling India because of the white man's burden. परंतु आपण बघितलं की नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी की ब्रिटिशांनी एक व्हाईट मॅन्स बर्डन म्हणून भारतीय लोकांवर आपण म्हणूया की एक वर्णवादी व्यवस्थाचं प्रतीक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे कितीही बुद्धी असली, आपण किती इंटेलिजंट असलो तरी आपल्याला कुठेतरी दुर्लक्षित केलं जातंय. हे ज्यावेळेस एज्युकेटेड रिसेंटली जे एज्युकेटेड वेस्टर्न एज्युकेशन ज्यावेळेस सिस्टम भारतामध्ये डेव्हलप होत होती, असे जे एज्युकेटेड जे इंडियन्स आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा अशा पद्धतीने ही भूमिका या ठिकाणी आपल्याला निर्माण होताना त्या काळात पाहायला मिळते. The Indian Civil Service examination was held in the England and the age limit was 21. Aurobindo Ghosh passed the written exam but was disqualified from the horseback riding and did not pass the ICS exam. The British purposefully disqualified them. मग अशा पद्धतीने आपण बघितलं की जी त्या काळातली जी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्झाम्स होत्या त्या एक्झाम्सचं सेंटर सुद्धा आपण बघितलं की भारताच्या बाहेर कुठेतरी इंग्लंडमध्ये जाऊन तुम्हाला ती एक्झाम द्यायची आहे. त्या एक्झामसाठीचं प्रिपरेशनचं मटेरियल जे आहे ते आपण कुठेतरी म्हणूया की युरोपियन लँग्वेज मध्ये आहे आणि त्या भाषेचा अभ्यास सुद्धा तुम्हाला करायचा आहे. भारताबाहेर जाऊन ते एक्झाम तुम्हाला द्यायची आहे आणि ती क्वालिफाय होत असताना सुद्धा कुठेतरी एक डिस्क्रिमिनेशन जे आहे ते आपल्याला आपल्या लोकांमध्ये त्या काळात ब्रिटिशांनी केलेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून हे एक महत्वाचं कारण सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल की कुठेतरी ब्रिटिशांच्या विरोधातला जो रोष आहे ते एक महत्वाचं कारण या ठिकाणी आपल्याला
जे क्वालिफाईड किंवा हायली एज्युकेटेड त्या काळातले जे लोक आहेत, जे ह्या एक्झाम क्वालिफाय करू शकत होते, त्यांना सुद्धा हे सफर करावं लागलंय. आणि म्हणून आपण या ठिकाणी ते एक कारण या ठिकाणी आपण घेतलं आहे की अँटॅगॉनिझम एक प्रकारे रेसेस जे आहे ते लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यानंतर एक दुसरं जे म्हणूया आपण की मग आता अशा पद्धतीने ब्रिटिशांच्या विरोधातला जो रोष आहे आणि भारताविषयी जे एक राष्ट्रभक्ती आपल्याकडे निर्माण व्हायला लागली आहे, तर ती कुठेतरी एक कनेक्टिंग लिंक सुद्धा आपल्याला या ठिकाणी एक महत्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी शोधावा लागतो. आणि तो एक महत्वाचा फॅक्टर असा आहे की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह युनिफिकेशन ऑफ द इंडिया. ब्रिटिशांनी भारतात आल्यानंतर त्यांची जी रूल्स रेग्युलेशन, त्यांची जी ज्युडिशियल सिस्टम होती, त्यांची जी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मशिनरी होती, मिलिटरी मशिनरी होती, ते सगळं जे काही नो हाऊ आहे, ते त्या गोष्टींचं जे काही नॉलेज आहे, ते नॉलेज घेऊन ते भारतात आलेले आहेत. आणि भारतात आल्यानंतर या ठिकाणी जशा पद्धतीने त्यांना संधी मिळत गेली, तशा पद्धतीने ते साम्राज्याचा विस्तार करत गेले. आणि जिथे विस्तार करत गेले त्या त्या ठिकाणी आपली ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टम त्या ठिकाणी त्यांनी लादलेली आहे. आणि म्हणून आपण बघतोय की नंतरच्या काळात 1857च्या आपण बॅटल ऑफ प्लासी नंतर बघतोय की जसा जसा भारताचा भूभाग त्यांनी पादाक्रांत केला, तशा पद्धतीने त्या त्या ठिकाणी काही काळानंतर एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मशिनरी त्यांनी ती बनवलेली आपल्याला पाहायला पद्धतीने ज्यावेळेस आपले रूल्स सगळ्या भारतासाठी कॉमन व्हायला लागले, सगळे कायदे कानून भारतासाठी कॉमन व्हायला लागले, एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मशिनरी पूर्ण भारतासाठी एक सारखी, म्हणजे भारतातल्या कुठल्याही भागात जे काही कायदे कानून आहेत ते दुसऱ्या भागात सुद्धा लागू होतात, अशी ज्या प्रकारे एक सिस्टम या ठिकाणी निर्माण व्हायला लागते, एक युनिफिकेशन निर्माण व्हायला लागतं, त्यातून कुठेतरी लोकांच्या विचाराची देवाणघेवाण सुद्धा आपल्याला या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. So the by civil services, unified judiciary, codified laws throughout the length and breadth of the India imposed the new dimension of political unity. आणि मग अशा पद्धतीने ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मशिनरीचं ज्यावेळेस भारतीयांना सुद्धा नॉलेज होतं, भारतीयां आपण बघितलं की पूर्वीच्या नेहरू आणि त्या समकालीन लोकांची जी आपण क्वालिफिकेशन जर बघितली, महात्मा गांधी आणि त्या काळातले सर्व सर्व लोक जे आहेत त्यांचं सगळ्यात महत्वाचं क्वालिफिकेशन आपण जर ऑब्झर्व केलं तर आपल्या लक्षात येईल द व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर इज दे ऑल आर बॅरिस्टर्स. सॉरी, दे ऑल वेअर बॅरिस्टर्स. म्हणजे अशा पद्धतीने वकालत किंवा वकिलीचा अभ्यास आपण ज्याला म्हणतो तो करून अशा पद्धतीने इंग्रजांचे जे काही लॉज नियम वगैरे जे आहेत त्यांचा एक अभ्यास या लोकांचा होता. आणि म्हणून ती मशिनरी कशी काम करते याची कल्पना भारतीयांना त्या काळात झालेली होती. So there was one rule, one administrative framework, one set of laws. So there was one rule, one administrative framework, one set of laws, and one set of administrative officers that unified people politically. तर अशा पद्धतीने एक पॉलिटिकल युनिफिकेशन सुद्धा आपण बघू, इकॉनॉमिक युनिफिकेशन सुद्धा आपल्याला होताना पाहायला मिळतं. त्यानंतर सोसायटीमध्ये सुद्धा परिवर्तन होताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर अशा पद्धतीने जर हे मशिनरी एक सारखी जी पूर्ण थ्रूआउट द इंडिया आहे ती कुठेतरी एक पॉलिटिकल युनिटी निर्माण होण्यासाठी भारतीयांमध्ये आपल्याला काम करताना या ठिकाणी पाहायला मिळते. इकॉनॉमिक कॉजेस, ब्रिटिशर्स इकॉनॉमिकली एक्सप्लॉइटेड इंडिया. So the important factor is the main motive of the British was to earn profit through the trade. So by different means they exploited India by draining wealth from India to Britain as expressed in Dadabhai Naoroji's drain theory. So remember this important fact, pity point of view, everyone must know. So who gave drain theory? Drain theory चा जो कन्सेप्ट आहे तो कुणी मांडला, तर त्याचं महत्वाचं उत्तर जे आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचंय, दादाभाई नौरोजी. पीटी यानी की पूर्व परीक्षेसाठी एक महत्वाचा पॉइंट आपल्याला लक्षात सगळ्यांना ठेवायचा आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून, की ड्रेन थेरी जे आहे म्हणजे आपण म्हणूया की जो संपत्तीचा मार्गक्रमण जे होत आहे ब्रिटिशांकडे, ब्रिटिश एम्पायर कडे, तर ते जो कॉन्सेप्ट आहे तो कोणी दिला, दादाभाई नौरोजी यांनी तो कॉन्सेप्ट दिलेला आहे. सो द फॉलोइंग द इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन इन इंग्लंड, द ब्रिटिश नीडेड रॉ मटेरियल अँड मार्केट which were made by trading the raw material of India. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे, तर ब्रिटिशांना जो काही अशा पद्धतीने वेल्थ जनरेट करण्यासाठी जे काही रॉ मटेरियल,
जे काही त्यांचे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं होतं, ऍग्रिकल्चर रिव्होल्युशन झालं होतं, त्या ठिकाणी जे काही रॉ मटेरियलची आवश्यकता होती, तर ते रॉ मटेरियल उपलब्ध कुठनं होत होतं, तर ते रॉ मटेरियल सुद्धा उपलब्ध भारतातनं होत होतं. आणि मग ते उपलब्ध होण्यासाठी जे काही प्लांटेशन ऍग्रिकल्चर केलं, बाकीचे जे काही त्यांनी डेव्हलपमेंट या ठिकाणी केल्या, तर ते सर्व डेव्हलपमेंट जे आहेत ते महत्वाचं एक कारण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. सो द लँडलॉर्ड गाइडेड बाय द ब्रिटिशर्स एक्सप्लॉयटेड द इंडियन मासेस अँड फर्दर एक्सप्लॉयटेड इंडियन इकॉनॉमी. जस्ट अ मिनिट. The train theory of Dadabhai Nauroji, Ranade and G.V. Joshi raised awareness about the exploitation of the Indian handicrafts, which mirrored the exploitative nature of the Britishers toward the Indian economy. अशा पद्धतीने ब्रिटिशांनी जे एक्सप्लॉयटेशन केलेलं आहे ते प्रत्येक सेक्टरचा जो अभ्यास आहे तो त्या काळात आपल्या लोकांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. ऍग्रिकल्चर असेल, हँडीक्राफ्ट असेल, आपले ट्रॅडिशनल इंडस्ट्रीज असतील, तर अशा पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काय आपलं नो हाऊ आहे त्याला डिलिबरेटली कसं बंद करता येईल, बॅन करता येईल त्याचे प्रयत्न केले गेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग एकंदरीत अशा पद्धतीचं जे इकॉनॉमिक एक्सप्लॉयटेशन सुद्धा लोकांमध्ये ज्यावेळेस ब्रिटिशांचं मेन जे धोरण आहे एक्सप्लॉयटेटिव्ह नेचर, म्हणजे एक आपण म्हणूया की अशा पद्धती एक अत्याचाराची जी नीती आहे ब्रिटिशांची, भारतावर अत्याचार करणं आणि त्यातनं संपत्तीचं निर्मिती करणं, अशा पद्धतीचं त्यांना एक्सपोज करण्याचा जो प्रयत्न या काळात झाला त्यातनं सुद्धा आपण बघतोय की आपल्या लोकांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना या ठिकाणी निर्माण होत आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर कम्युनिकेशन अँड द ट्रान्सपोर्टेशन हॅरासमेंट. जसं आपण बघितलं की आता मग अशा पद्धतीने कुठला तरी विचार ज्यावेळेस निर्माण व्हायला सुरुवात होते, भारतीयांमध्ये ज्यावेळेस राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण व्हायला सुरुवात होते, तर तो कुठेतरी स्थगित असून चालणार नाही. तर तो लोकांपर्यंत, तो विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचायला हवा. अशासाठी ब्रिटिशांचीच मशिनरी त्या काळातल्या भारतीयांनी सुद्धा या ठिकाणी वापरून घेतली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून अशा पद्धतीने जे कम्युनिकेशन किंवा मीन्स ऑफ ट्रान्सपोर्टेशनचे जे ब्रिटिशांनी निर्माण केले होते, लॉर्ड डलहौसी मेड अ लास्टिंग कॉन्ट्रीब्युशन टू इंडियन्स बाय इंट्रोड्युसिंग रेल्वेज, टेलिग्राफ्स अँड द न्यू पोस्टल सिस्टम. आता या ठिकाणी सुद्धा एक महत्वाचा पॉइंट आहे, पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही थोडंसं लक्ष द्या या ठिकाणी. Lord Dalhousie made Lord Dalhousie made a lasting contribution to the Indian by introducing. तर लॉर्ड डलहौसी जो आहे त्याचं महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला लक्षात ठेवायचं की लॉर्ड डलहौसीने काय काय केलेलं आहे. तर लॉर्ड डलहौसीने इंडियन रेल्वे डेव्हलप करण्यासाठी, टेलिग्राफ्स आणि न्यू पोस्टल सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी त्या काळात महत्वाची भूमिका या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून रोड्स वेअर बिल्ड फ्रॉम वन एंड ऑफ द कंट्री टू द अदर एंड. तर अशा पद्धतीने रेल्वेचं जाळं पसरणं, रोडची निर्मिती होणं, दळणवळण आपण ज्याला म्हणतो किंवा संदेश वाहनाचं जे डेव्हलपमेंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि मग अशा पद्धतीने जे काही आपले देशभक्तीचे जे विचार असतील ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रोपागेशन ह्या माध्यमातून सुद्धा या काळात झालेलं पाहायला मिळतं. सो डिस्पाइट द फॅक्ट दॅट ऑल ऑफ दिस वॉज इंटेंडेड टू सर्व इम्पेरियल इंटरेस्ट, द पीपल ऑफ द इंडिया कॅपिटलाइज्ड ऑन इट. मग महत्वाचा मुद्दा असा आहे की अशा पद्धतीने जरी कम्युनिकेशन किंवा ट्रान्सपोर्टेशन सिस्टम ब्रिटिशांनी डेव्हलप केलेली असली आणि त्याचा मूळ उद्देश जरी भारतातली संपत्ती किंवा भारतामध्ये जे काही रॉ मटेरियल बनतंय, असं रॉ मटेरियल, कच्चा माल आपण ज्याला म्हणतो, हा सर्व लंडनमध्ये, ब्रिटनमध्ये पाठवायचा, या भूमिकेतून जरी त्यांनी अशा पद्धतीने ही डेव्हलपमेंट केली असेल तरी हिचा फायदा नंतरच्या काळामध्ये आपल्या भारतीय लोकांनी सुद्धा आपल्याला घेतलेला पाहायला मिळतो. आणि म्हणून ब्रिटिशांचा पर्पज वेगळा होता, परंतु भारतीयांनी त्या गोष्टीचा पॉझिटिव्ह विचार करून पॉझिटिव्हली आपण म्हणूया की या ठिकाणी वापर केला आपल्याला पाहायला मिळतो. देन वेस्टर्न एज्युकेशन. The introduction of the English education in 1835 marked the watershed moment in the British administration. आता 1835 मध्ये असं काय झालं होतं की आपण डायरेक्टली या ठिकाणी म्हणायला लागलो की अशा पद्धतीच्या एज्युकेशन सिस्टम मध्ये बदल या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर आपल्याला एक मॅकलेन सिस्टम आपण ज्याला म्हणतो, मॅकलेन सिस्टम ऑफ एज्युकेशन, किंवा त्या काळात एक ज्युडिशियरी मध्ये सुद्धा मॅकलेन कोड जो आहे तो पण डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर
किंवा मॅकलेन सिस्टम जे आहे त्याच्यामध्ये आपण बघतो की ब्रिटिशांमध्ये कुठेतरी एक ब्रिटिश लोकांमध्ये सुद्धा की भारतीयांमधली जी एज्युकेशन सिस्टम आहे, तर कुठल्याही देशाची जी शैक्षणिक व्यवस्था आहे तिच्यावर इम्पॅक्ट केल्याशिवाय आपल्याला एक प्रकारे व्यवस्थित राज्य सुद्धा करता येणार नाही, ही जाणीव ब्रिटिशांना सुद्धा होती. कारण आपण ब्रिटिश येण्यापूर्वी बघितलं तर आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी आपण ज्याला गुरुकुल सिस्टम म्हणतो, मदरसे म्हणतो, तर एज्युकेशन सिस्टीम त्या काळात भारतामध्ये होती आणि चांगल्या पद्धतीने आपण म्हणूया की भारतातले लोक एज्युकेटेड होते ब्रिटिश येण्यापूर्वी. ब्रिटिश जाताना मात्र आपल्याला या ठिकाणी बरेच बदल झालेले पाहायला मिळतात. परंतु भारतातली जी ट्रॅडिशनल एज्युकेशन सिस्टम होती, तर त्या ट्रॅडिशनल एज्युकेशन सिस्टम मधनं कसं भारतीयांना दूर करता येईल आणि एक ब्रिटिशांची जी आपण ज्याला सायंटिफिक धोरण म्हणतो, अशा पद्धतीची एक विचारधारा या ठिकाणी ब्रिटिश घेऊन येतात आणि मग वेस्टर्न एज्युकेशन भारतामध्ये जर रुजू केलं, तर वेस्टर्न एज्युकेशन जर भारतामध्ये आलं, तर भारतीय लोक त्या ठिकाणची जी फिलॉसॉफी आहे, जे आपण युरोपियन फिलॉसॉफी म्हणूया, त्या ठिकाणचे जे विचार आहेत, त्या ठिकाणचे जो आचार आहे, व्यवहार आहे, तो भारतीय आत्मसात करतील आणि मग अशा पद्धतीने हे नवे जे एज्युकेटेड लोक जे आहेत, न्यूली एज्युकेटेड लोक आपण ज्याला म्हणतो, तर हे लोक एक ब्रिटिशांचा जो आपण म्हणूया की एक मॅन्युफॅक्चर्ड प्रोडक्ट जो आहे त्याला एक मार्केट हवं होतं आणि मग अशा पद्धतीने ब्रिटिशांची जी फिनिश प्रोडक्ट्स जे आहेत, मग ते क्लोथ्स असतील, काही युटेन्सिल्स असतील किंवा आणखीन काही दैनंदिन वापराच्या गोष्टी असतील, तर अशा पद्धतीने एक मार्केट सुद्धा अशा वेस्टर्न एज्युकेटेड लोकांचं एक मार्केट आपल्याला भारतामध्ये निर्माण करता येईल, अशी सुद्धा एक भूमिका त्या ठिकाणी होती. परंतु ह्या वेस्टर्न एज्युकेशन सिस्टमचा फायदा भारतीयांनी कसा करून घेतला तो आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. सो द इंट्रोडक्शन ऑफ द इंग्लिश एज्युकेशन इन 1835 marked the watershed moment in the British administration. So its primary goal was to educate the Indian masses so that they would be loyal servant of the British Raj. आणि असे जे वेस्टर्न एज्युकेटेड लोक आहेत ते ब्रिटिशांशी प्रामाणिक राहतील असं एक भूमिका सुद्धा त्याच्या मागे होती. बट as time passed, English educated Indians became forerunner in the Indian socio-political, economic and religious reform. So among them, Raja Ram Mohan Roy, Swami Vivekananda, Firoz Shah Mehta, Dadabhai Nauroji, Surendranath Banerjee, all fought for the liberty, equality and the humanitarianism. आता याच्यामध्ये काय झालं की वेस्टर्न एज्युकेशन मध्ये सो दे वर हॅव्हिंग डिफरंट फिलॉसॉफिकल कन्सेप्ट्स. So liberty, equality, fraternity, suzerainty, sovereignty. So there are different philosophical concepts which they introduced in India. So at that time, the leaders like Rajaram Mohan Roy, Swami Vivekananda, they enrolled in this system, they learned these concepts, and when they Britishers talk about, that means all over the world they were talking about the equality, fraternity, but they themselves not introducing this concept in India. So they are talking of the human equality. बंधुभावची जी भूमिका आहे, बंधुभाव असावा, मानवतावाद असावा, अशा पद्धतीने मोठमोठ्या गोष्टी जे ब्रिटिश करत होते त्या गोष्टी किती पोकळ आहेत ही गोष्ट आपल्याला आपल्या त्या काळातल्या लीडरनी या ठिकाणी दाखवून दिलेली पाहायला मिळते. आणि मग अशा पद्धतीने त्यांचेच कन्सेप्ट ज्यावेळेस तुम्ही भारतामध्ये राज्य करत असताना भारताची जी प्रजा आहे, तर तुम्ही क्वीन्सच्या अंडर भारताचं राज्य जे चालवत आहात, तर मग ती भारताची जी प्रजा आहे त्या प्रजेला सुद्धा ते अधिकार असायला हवे. आणि मग तुम्ही ते त्या प्रजेला अधिकार देत नाही आहात, हे जे नॉलेज आहे हे नॉलेज सुद्धा आपल्याला त्या काळातल्या लीडरना हे वेस्टर्न एज्युकेशन घेतल्यानंतर झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि म्हणून अशा पद्धतीने ही जी भूमिका आहे नॅशनलिझम मध्ये, लिबर्टी, इक्वॅलिटी, अशा पद्धतीचे पॉईंट सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला त्या काळातल्या लीडरनी समोर आणलेले आपल्याला पाहायला मिळतात. So English educated Indians gradually became the torchbearer of the India's nationalism, instilling national consciousness in the minds of the millions of the Indians. आणि मग अशा पद्धतीचे जे काही कन्सेप्ट आहेत हे कन्सेप्ट सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या काळात आपल्या लोकांनी या ठिकाणी लिडर्सनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. देन अगेन द ग्रोथ ऑफ फॉर्नॅक्युलर लिटरेचर. मग ह्याच काळामध्ये ज्यावेळेस आपण बघतो की पाश्चिमात्य जी भाषा आहे, वेस्टर्न एज्युकेशन आहे, त्याचा एक इन्फ्लुएन्स भारतीयांवर होत असताना मग असे हायली एज्युकेटेड आपण त्या काळातले जे वेस्टर्न इन्फ्लुएन्स आपण ज्यांच्यावर आहे असं म्हणू, त्या लोकांनी कुठेतरी भारतातली जी पूर्वीची जी
सायन्स आहे, भारताची पूर्वीची जे काय आपण लिटरेचर आहे, भारताचं पूर्वीचं जे साहित्य आपल्याला म्हणतो, तर त्याचा उहापोह करण्याचा प्रपंच सुद्धा या काळात लोकांनी आपल्याला केलेला पाहायला मिळतो. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघत आहोत की व्हर्नाक्युलर लिटरेचर म्हणजे काय, की आपली जी बोलीभाषा त्या काळातली त्या त्या प्रांताची जी काही मातृभाषा आपण म्हणतो, तर अशा पद्धतीने मातृभाषेतनं सुद्धा शिक्षण असायला हवं, मातृभाषेचा सुद्धा विकास व्हायला हवा आणि लोकांमध्ये त्या ठिकाणी आपण बघतोय की असं कम्युनिकेशन व्हायला हवं. आणि म्हणून द इन्फ्लुएन्स ऑफ द वेस्टर्न एज्युकेशन compelled educated Indians to express the concepts of liberty, freedom and nationalism through vernacular literature. अशा पद्धतीने लोकांपर्यंत जर वेस्टर्नचे जे काही फिलॉसॉफी आहे ती जर पोहोचवायची असेल तर असल्या पद्धतीने कुठेतरी ती व्हर्नाक्युलर लँग्वेज मध्ये ती यायला हवी. आणि म्हणून आपण त्या काळातले वर्तमानपत्र सुद्धा आपण बघितले तर रिजनल त्या ठिकाणी बंगाल असेल, महाराष्ट्र असेल, वेगवेगळ्या प्रांतामध्ये त्या त्या प्रांताची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये वेगवेगळे वर्तमानपत्र आपण ज्याला म्हणतो, साप्ताहिक म्हणतो, अशा पद्धतीची सुरुवात या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या माध्यमातनं त्याला आपण प्रेस म्हणतो, त्या माध्यमातून सुद्धा असे विचार जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या काळात आपल्याला झालेलं पाहायला मिळतो. सो दे एम टू इन्साइट द मासेस टू अपोज द ब्रिटिश रूल बाय इन्स्टिलिंग अ सेन्स ऑफ नॅशनलिझम इन देम. Bankim Chandra Chatterjee's Anand Math and Dinabandhu Mitra's play Neela Darpan wielded enormous power over the people and instilled anti-British feeling in them. ब्रिटिशांच्या विरोधात अशा पद्धतीने भारतीयामध्ये अनेक लोकांनी, अनेक नेत्यांनी अशा पद्धतीने भारतीयामध्ये ब्रिटिशांविरुद्धचा रोष निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण बघतोय की या ठिकाणी पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण बोलतोय तर पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून बंकिमचंद्र चटर्जी आनंद मठ. आपण या ठिकाणी जसं लास्ट सेशन मध्ये एकदा आपण बघितलं होतं की अशा पद्धतीने जर आपल्या समोर अशा पद्धतीने जर आपल्या समोर कुठली पुस्तकं ज्याला आपण साहित्य म्हणतो, लिटरेचर जे आहे, एन्शियंट असेल, मिडिवल इंडिया असेल किंवा मॉडर्न इंडिया असेल, तर अशा पद्धतीने कुठलं साहित्य कोणी निर्माण केलंय तो ऑथर आणि ते साहित्य आपल्याला लक्षात पण ठेवायचं आहे. आणि म्हणून उगवतं की होईना ज्यावेळेस अशा कुठल्या फॅक्ट्स येतील तर त्या पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण बघतो की बंकिमचंद्र चटर्जी यांनी काही लिहिलं आहे, तर अशा पद्धतीने आनंद मठ हे त्यांचं साहित्य आपल्याला या ठिकाणी माहिती असायला हवं पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून. कधी कधी आपण जसं मॅच द फॉलोइंग पेअर्स असे जे क्वेश्चन्स आपल्याला युपीएससी मध्ये विचारले जातात किंवा समटाइम्स दे माइट आस्क इन द एमपीएससी ऑल्सो मॅच द फॉलोइंग पेअर्स और विच ऑफ द फॉलोइंग पेअर इज करेक्टली मॅच. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला क्वेश्चन विचारले जातात त्यावेळेस त्या ठिकाणी या ठिकाणी एका साईडला आपल्याला ऑथर दिला जातो आणि दुसऱ्या साईडला आपल्याला त्याचं पुस्तक जे आहे, साहित्य जे आहे ते दिलं जाऊ शकतं. आणि कुठेतरी एक जी बरोबरची आहे ती पण जोडी त्या ठिकाणी असू शकते आणि बाकीच्या रॉंग ज्या आहेत, चुकीच्या सुद्धा जोड्या आपल्याला त्या ठिकाणी दिल्या असतील, त्यातनं आपल्याला जी बरोबर आहे तिला आपल्याला टिक करायचंय. आणि म्हणून या ठिकाणी बंकिमचंद्र चटर्जी यांनी काय लिहिलंय तर आनंद मठ हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. आणि दुसरं म्हणजे दीनबंधू मित्रांचं जे आपण म्हणतोय प्ले नाटक जे आहे ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं. दीनबंधू मित्रा जे आहे त्यांचं नील दर्पण. आणि ह्या माध्यमातनं म्हणजे हे नाटक किंवा हे जे साहित्य आहे याच्या माध्यमातनं लोकांना जागृत करणं, ब्रिटिशांच्या विरोधात त्यांना संघर्षासाठी प्रेरित करणं ही भूमिका त्या काळातल्या आपल्या राष्ट्रभक्तांनी आपण म्हणूया या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. द प्ले बरागा प्रदाह बाय भारतेंदू हरिश्चंद्र रिफ्लेक्टेड द फ्लाइट ऑफ इंडियन मासेस अंडर द ब्रिटिश रूल. म्हणजे अशा पद्धतीने भारतीयांची जी अवस्था आहे, म्हणजे सामान्य लोकांची, भारतीय सामान्य लोकांची जी अवस्था आहे ती सुद्धा लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतो की जर आपल्या सिंपलचं आपल्या गावामध्ये सुद्धा आपण बघतो की बऱ्याचदा एका कोपऱ्यामध्ये काही घडलं आणि ते जर कम्युनिकेट नाही झालं तर दुसऱ्या ठिकाणी पर्यंत आपल्याला काही माहिती नसतंच. आणि म्हणून आपण बघतो की अशा पद्धतीने एक
माहितीचं जे दळणवळण आहे ते सुद्धा या ठिकाणी, विचारांची जी देवाणघेवाण आहे ती सुद्धा या ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणजे भारतामधल्या एखाद्या प्रांतामध्ये काहीतरी होतंय, जसं आपण आज न्यूज मध्ये आपल्याला तुरंत सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल असतात, पण त्या काळामध्ये आपण बघतोय की कुठल्या ठिकाणी अत्याचार झालाय, तो अत्याचार झालाय तो कुठल्या तरी वर्तमानपत्रातनं, कुठल्या तरी साप्ताहिकातनं, कुठल्या तरी साहित्यातनं आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आता इथं महत्वाचं कारण काय होतं, जसं आपण बघितलं की द व्हेरी ब्रिटिश रूल वॉज एक्सप्लॉइटेटिव्ह. म्हणजे ब्रिटिश रूल जो आहे तो मुळातच अत्याचारी नीतीने ग्रस्त असलेला असा तो अ, अ, आपण म्हणूया की त्यांची जी नीती होती ती होती. आणि मग अशी नीती असताना भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी दुष्काळ, आपण ज्याला मानवनिर्मित दुष्काळ म्हणतो, आर्टिफिशियल स्कार्सिटी, आर्टिफिशियल फेमाइन्स जे त्या काळात निर्माण झाले, असंख्य लोकांचा बळी त्या ठिकाणी गेला. तर हे सर्व गोष्टी बाकीच्या प्रांतातल्या लोकांपर्यंत सुद्धा पोहोचणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी जाऊन आपण आज त्या संवेदना ज्या आहेत त्या लोकांमध्ये जागृत करण्याची भूमिका त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून या माध्यमातनं दुसरं जे प्ले आहे बरा पडदा, तर हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे खूप मोठे कवी आपण म्हणूया या ठिकाणी किंवा साहित्यकार आहेत, भारतेंदू हरिश्चंद्र. तर त्यांनी अशा पद्धतीने कुठलं साहित्य लिहिलं तर ते साहित्य तुमच्या समोर आहे, बराग पडदा बाय भारतेंदू हरिश्चंद्र. तर अशा पद्धतीने मी सुरुवातीला बोललो की पूर्व परीक्षेसाठी, for the prelims point of view, you must remember some authors, that means important authors and their literature. They might be from ancient India or medieval India or modern India. Okay, so just remember these things for the prelims point of view. These are important facts, and even for the in the mains answer writing practice also, one must know some factual information, because when you express any factual correct information in the answer, then definitely it make difference. Then aside from the several eminent poets and the writers in the various languages such as Rabindranath Tagore in Bengali, so one must know the region and the particular leader from where he is coming and particular language of his literature. So Rabindranath Tagore written in Bengali, Vishnu Shastri Chiplunkar written Marathi literature, or you can laminate Bajburwa in Assamese, sorry, Bajburwa in Assamese, Muhammad Hussain Azad and Altar Hussain Ali in Urdu. Their writing helped to rouse nationalism among the local people. तर अशा पद्धतीने रिजनल जे साहित्यकार आहेत, रिजनल जे लीडर्स आहेत, राष्ट्रभक्त आपण त्यांना म्हणूया, तर त्यांनी जे साहित्य निर्माण केलं त्या साहित्यातनं सुद्धा त्या काळातल्या लोकल कम्युनिटीला जागा करण्याचं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. रोल ऑफ प्रेस. Role of press is very important. Even today you are knowing that what is happening in any part of the world, in within next few seconds that information will be delivered to you. आपण बघतोय की आज जगातल्या कानाकोपऱ्यात कुठेही काही घडलं तर तात्काळ काही सेकंदांमध्ये, काही मिनिटांमध्ये ती इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचली जाते. तर त्याचं महत्वाचं माध्यम जे आहे, ज्याला आपण आज मीडिया म्हणूया किंवा आपण ज्याला इलेक्ट्रॉनिक मीडिया आपण म्हणतो, पण त्या काळात आपण बघूया की आपल्यासाठी जे महत्वाचं साधन या काळात आपल्याला उपलब्ध आहे ते म्हणजे प्रेस, ज्याला आपण वृत्तपत्र आपण ज्याला म्हणतो. So the newspaper and the magazines were critical in instilling the sense of nationalism in Indians. And Rajaram Mohan Roy edited Persian journals such as Miratul Akbar. आता या ठिकाणी मी सर्वच जर्नल्स जे आहेत ज्याला आपण वृत्तपत्र किंवा मॅगझिन्स किंवा साप्ताहिक म्हणतो, so I have not enlisted all the things over here, but I will definitely provide you, on our portal. So the literature, or even you can say the particular editor or particular magazine or particular you can say the journal. So just remember, this is also important for prelims point of view. There are various literature. I think in the previous session also, last to last session, we have discussed the literature of the Rajaram Mohan Roy, Swami Dayananda Saraswati. So we have already discussed the thing, but just remember for time being that Rajaram Mohan Roy edited the Persian journals such as Mirat-ul Akbar and the Bengali newspaper Sambad Kaumudi. So remember this particular journal, Persian journal, remember this fact. So the Rajaram Mohan Roy edited a Persian
journal such as Mirat ul Akbar. So Mirat ul Akbar is not a Urdu, is a Persian journal, you can say. And also he wrote in a Bengali newspaper Sambat Kaumudi. Okay. Then similarly several newspapers such as Hindu Patriot, Bengali, Amrit Bazar. I think is it visible? Remember, Hindu Patriot, Bengali, Amrit Bazar, Patrika, Sudharani, Sanjeevani in Bengali, Hindu Prakash in Maharashtra, Native Opinion, Keshri, Koinur, Akbar Ayam, the Tribune in Punjab reflected British rule and aroused the feeling of the nationalism among the people. So, whenever any question is there regarding the press, you must know some uh, journals, you can say some newspapers of the of that time at that time. So I will provide you the list and their editors, or you can say their owner, uh, or our portal on the this particular portal. Then the next is India's glorious past. Now you all are knowing that because of the Western education, because of their philosophy, because of their white man's burden, or you can say they thought that Indians were at that time very superstitious, and they are ignorant. You can say that they are ignorant about the scientific know-how across the globe. But remember, when the Western educated our thinkers or our you can say the learned person, when they thought about our the previous achievements, historical achievements. So they came across the era, particular era in the ancient India, or even you can say some part of the medieval India. And when they analyzed this particular period, they found that this particular period was very advanced, considered the contemporary world. त्या काळातल्या आपण म्हणूया की तत्कालीन समाज व्यवस्थेचा जर विचार केला, तत्कालीन समाजाची जी काही अपलिफ्टमेंट होती, डेव्हलपमेंट होती, जर आपण प्राचीन भारताचा इतिहास बघितला तर आपल्याकडे मौर्य युग आहे, गुप्ता युग आहे. त्या काळामधली जी काही डेव्हलपमेंट होती, त्या काळामधलं सायन्स असेल, त्या काळामधलं बाकीची शास्त्र असतील, मॅथमॅटिक्स असेल, ऍस्ट्रॉनॉमी असेल, ऍस्ट्रॉलॉजी असेल, मेडिसिन असेल, सर्जरी असेल, तर अशा बऱ्याच ब्रांचेस मधलं जे काही डेव्हलपमेंट आपण म्हणू ती खूप अप्रतिम आपण ज्याला म्हणूया की अति उच्च प्रकारची डेव्हलपमेंट आपल्याला प्राचीन भारतामध्ये सुद्धा होती. आपण गुप्तामध्ये सुद्धा बघूया नंतरच्या काळात सुद्धा की गुप्ता काळ जो आहे त्याला आपण गोल्डन एज ऑफ इंडिया असं संबोधतो. तर एक सुवर्ण काळ जो भारताचा आहे तो हायलाइट करण्याचं काम सुद्धा आपल्या तत्कालीन समाज सुधारकांनी सुद्धा या ठिकाणी केलंय, तत्कालीन लेखकांनी, तत्कालीन लीडर्सनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सो द सेव्हरल एव्हेन्यूज इन द फील्ड ऑफ द ओरिएंटल स्टडीज वेर ओपन by the 19th century Indian Renaissance. Western scholars such as Max Muller, Sir William Jones, Alexander Cunningham, and others translated several ancient Sanskrit texts from this land, establishing the glorious cultural heritage of the India before the people. Indian scholars such as R.D. Banerjee, R.G. Bhandarkar was inspired by them. Mukhopadhyay, Haraprasad Astir, Bal Gangadhar Tilak, and others rediscovered India's past glory from its history. This encouraged the people of the India who felt they were the ancestors of this country's grand monarchs and were being ruled by the foreigners. This fanned the flames of nationalism. मग अशा पद्धतीने आपण बघतोय की भारताचा जो ग्लोरियस पास्ट म्हणजे अशा पद्धतीचं भारतामध्ये सुद्धा एक सुवर्ण युग होतं. भारतीय लोक ब्रिटिश आल्यानंतर भारतीय लोक खूप पिछाडलेले आहेत, मागास आहेत, आणि अशा पद्धतीचे एक चित्र जे भारतामध्ये त्यांनी निर्माण केलं होतं ते चित्र कुठेतरी लोकांच्या मनातनं दूर करणं गरजेचं होतं. आणि मग भारत एक अतिसंपन्न प्रगल्भ आपण म्हणूया की एक वेल्दी नेशन अशा पद्धतीचा भारत एकेकाळी होता. आणि ब्रिटिशांच्या एक्सप्लॉयटेटिव्ह धोरणामुळे अधोगतीला आपण भारताला कशा पद्धतीने जाताना पाहत आहोत, हे सर्व जे चित्र आहे ते लोकांसमोर निर्माण किंवा लोकांसमोर मांडणं हे खूप गरजेचं होतं. आणि मग अशा पद्धतीची जी तत्कालीन आपल्या समाजातली जी समाजसुधारक आपण त्यांना राष्ट्रभक्त म्हणूया की अशी जी लोक होती यांनी भारताचा प्राचीन भारताचा अभ्यास करून त्या काळातलं जे काही विज्ञानाचं जे डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणूया सायंटिफिक नो हाऊ जे आहे ते लोकांसमोर आणलेलं आहे. आणि त्याची पार्श्वभूमी सुद्धा आपण बघितली की जे
ब्रिटिश आहेत, ब्रिटिश साहित्यिक म्हणूया किंवा ब्रिटिश रिसर्चर्स आहेत, ते भारतामध्ये येतात, भारतातली संस्कृतची पुस्तकं ते उचलतात आणि त्या संस्कृतच्या पुस्तकांना ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करतात. आणि मग अशा पद्धतीचे वेद, उपनिषद, आयुर्वेद किंवा अनेक जे बाकीचे आपली साहित्य आहेत, त्या साहित्यांचं ट्रान्सलेशन होताना परकीय भाषामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि मग अशा पद्धतीने ज्यावेळेस भारतीय लोक सुद्धा पुन्हा एकदा आपल्या साहित्याचा ज्यावेळेस अभ्यास करतात, त्यावेळेस ही गोष्ट लक्षात येते की भारत हा काही मागास प्रदेश नव्हता, भारत हा काही मागास देश नव्हता, तर अतिसंपन्न अशा देशाची आपण संतान आहोत. आणि मग अशा पद्धतीने अतिसंपन्न देशाचे आपण जर संतान असताना अशा पद्धतीने कोणीतरी आपल्यावर रूल करतंय आणि आपल्याला आपल्याला कुठेतरी मागास दाखवण्याची जी भूमिका आहे ती निर्माण करत आहे, हे सुद्धा एक्सपोज होणं गरजेचं होतं आणि ती भूमिका आपल्या तत्कालीन समाजातील सुधारकांनी या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. दुसरी गोष्ट अशी होती की समाजामध्ये जे सोशल इव्हिल्स होते त्या काळातली, ज्याला आपण इन द लास्ट सेशन वी हॅव ऑलरेडी डिस्कस्ड दिस पर्टिक्युलर थिंग अबाउट दी सोशियो रिलीजियस रिफॉर्म मुवमेंट्स. So there are different social religious reform movements for every religious you can say the person. Like for the Hindu we already seen some particular reform movements. For Muslims we have seen the revivalist and reformist movements. Even for the Sikhs also there are different movements. For Persian also there are different movements, reform movements I mean to say. So that kind of reform movements brought some uh, uh, you can say some bad practices in front of the masses, and they tried to reform the society. So in the 19th century, the social religious reform movement led by Rajaram Mohan Rai, Annie Besant, Swami Dayananda Saraswati, Swami Vivekananda, Syed Ahmad Khan, so they brought about the national awakening in India. So the abolition of sati, the introduction of the widow remarriage resulted in the social reforms in India. Okay. Indians gained an understanding of the concept of liberty, equality, freedom, and social disparities. So this reawakened the people's mind and instilled in them a sense of nationalism. तर अशा पद्धतीने याच्यातनं सुद्धा आपण बघतोय की अशा पद्धतीने ह्या गोष्टी ज्या घडत होत्या, यातनं सुद्धा कुठेतरी भारतीय लोकांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते. देन राईज ऑफ मिडल क्लास इंटेलिजन्सिया. तर ह्या सर्व आयडिया ज्या आहेत त्या कुठेतरी आपल्याला लोकांमध्ये रुजवायच्यात, प्रोपागेट करायच्यात. याच्यासाठीचा जो खटाटोप आहे तो सुद्धा त्या काळातल्या नवशिक्या आपण लोकांना म्हणूया किंवा समाजाचा तो मध्यमवर्ग आपण ज्याला म्हणतो की जे सर्व ठिकाणी त्याची महत्वाची भूमिका असते, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. एक्सपांडिंग इंग्लिश एज्युकेटेड क्लास फॉर्म द मिडल क्लास इंटेलिजन्सिया who constitute the nucleus of newly arising political unrest. So the new class though was minority played a vital role in igniting the minds of the majority. तर मग ह्या लोकांनी भारताची तत्कालीन जी अवस्था आहे ती सुद्धा आपण म्हणूया की समाजासमोर मांडण्याचा एक महत्वाचा प्रयत्न या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. त्यानंतरचं दुसरं एक कारण आपण बघत आहोत, लॉर्ड लिटन्स पॉलिसीज. अशा पद्धतीने is my voice clear to all of you students? Because there are some messages from your side. Is it audible for everyone? Okay, thank you, Vaishnavi, thank you. So remember, there are certain British officers also, both kind of you can say. Some played a very good role for the development of the India, and some are very rude for the Indian peoples. You can say they treated ill. Okay, thank you. Okay, so from 1876 to 1880, Lord Lytton served as the Viceroy of the India. So I think I have already discussed this point that when you want to remember these particular things, historical, chronological things, so you must focus on the Governor of the Bengal, Governor of India, then Viceroy. So here also you will find that during Lord Lytton, so he imposed some policies that are actually not good for Indian people. So the South India experienced the famine in 1876 that resulted in the deaths of about 10 million people.
Then his trading practices came under fire for escalating the famine. Additionally, he organized the Great Delhi Darbar in 1877, spending a considerable sum of the money at the time when many people were starving to the death. अशा पद्धतीने आपण आधी कारण बघितलं होतं की ठीक आहे, एक ह्युमनिस्टिक अप्रोच आपण कुठल्याही प्रजेवर ज्यावेळेस साम्राज्य करतो तर एक ह्युमनिस्टिक अप्रोच आपण ज्याला मानवतावाद म्हणतो हा आपल्यामध्ये असायला हवा. आणि मग अशा पद्धतीचं जे चित्रण या ठिकाणी लिट्टनने आपल्या समोर निर्माण केलं आपल्याला पाहायला मिळतं की भारतामध्ये एक प्रकारे स्कारसिटी निर्माण करून भारतामध्ये एक आर्टिफिशियल दुष्काळ निर्माण झालेला असताना सुद्धा अशा पद्धतीने राणीचा दरबार भरवणं आणि या ठिकाणी सर्वांना आपण म्हणूया की एक मोठी अमाऊंट या ठिकाणी स्पेंड करणं, दिल्ली दरबार भरवून 1877 मध्ये अशा पद्धतीचे कृत्य त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामुळे सुद्धा लोकांमध्ये कुठल्या तरी आपण म्हणूया की लोकांमध्ये याच्यामुळे सुद्धा एक प्रकारचा रोष या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेला पाहायला मिळतो. Then the Vernacular Press Act of 1878, which Lytton also approved, gave the government the right to seize publications that publish the seditious material. आता seditious material म्हणजे काय की ब्रिटिशांची जी नीती आहे, ब्रिटिशांची जी धोरणं आहेत त्याच्या विरोधात जर कोणी लिखाण केलं, त्याच्या विरोधात जर कोणी आपल्या वर्तमानपत्रामध्ये काही बातमी छापली, लोकांमध्ये संदेश देण्याचा प्रयत्न केला, तर अशा पद्धतीचं साहित्य जे आहे त्याला कॉन्फिस्केट करणं, त्याला बंद करणं, त्याच्यावर बंधनं घालणं, अशा पद्धतीचं जे पॉलिसी आहे ती पॉलिसी या ठिकाणी ह्या लोकांनी त्या काळात वापरलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून द व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट ऑफ 1878 अशा पद्धतीने. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वच पॉइंट या ठिकाणी आपण सिक्वेन्सली पाहत आहोत, परंतु ज्यावेळेस आपण पर्टिक्युलरली प्रेसचा ज्यावेळेस मुद्दा पाहणार आहोत की डेव्हलपमेंट ऑफ द प्रेस किंवा डेव्हलपमेंट ऑफ द कम्युनिकेशन मीन्स ऑफ कम्युनिकेशन, ट्रान्सपोर्टेशन सिस्टम असेल, अशा पद्धतीने जी डेव्हलपमेंट जी आहे ती ज्यावेळेस आपण ब्रिटिश पर्टिक्युलर डेव्हलपमेंट ज्यावेळेस पाहणार आहोत तर प्रेसच्या पॉइंटमध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टी पाहायच्या आहेत. जसं आपण बघितलं की ब्रिटिशांनी सुद्धा काही वर्तमान पेपर चालवले असतील, ब्रिटिशांनी काही रूल्स रेग्युलेशन्स आणि ऍक्ट्स पारित केले असतील, ती ऍक्ट सुद्धा आपल्याला स्टडी करायचे आहेत. आणि मग अशा ऍक्ट्स जे आहेत, भारतामधली जी प्रेस फ्रीडम आहे तिला कर्ब करण्यासाठी, तिला बॅन करण्यासाठी, तिला स्थगित करण्यासाठी जे ब्रिटिशांनी वेगवेगळे धोरणं अवलंबले त्याचा परिपाक म्हणून जे काही ऍक्ट्स बनवले ते ऍक्ट सुद्धा आपल्याला ज्यावेळेस आपण प्रेस हा टॉपिक सेपरेटली ज्यावेळेस अभ्यास होऊ त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं आहे. परंतु या स्थितीसाठी की नॅशनलिझम भारतामध्ये कशा पद्धतीने रुजू झालं असा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची की अशा पद्धतीचा कुठला तरी एक ऍक्ट आपल्या डोक्यामध्ये आतापासून लक्षात ठेवायचा, द व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट ऑफ 1878. आणि मग त्या काळात ह्या ठिकाणी कोण होता तर लिटनचं साम्राज्य त्यावेळेस आपण म्हणूया की भारतामध्ये चालत होतं. आणि मग अशा पद्धतीने कुणी जर त्या ब्रिटिशांच्या धोरणाविरोधात जर काही लिहिलं तर त्यातला तात्काळ ह्या ऍक्ट मध्ये त्याला आपण बघतोय की त्या ठिकाणी त्याचं पब्लिकेशन सेज करणं आणि त्याला बॅन करणं असे धोरणं या ठिकाणी यांनी अवलंबले आपल्याला पाहायला मिळतात. He also enacted the Arms Act of 1878. Just a minute. Yes, okay. ओके, तर अशा पद्धतीने आपण बघत आहोत. एक तर 1878चा 1878चा मेन व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट, and after that he also enacted the Arms Act of 1878, which made it illegal for Indians to possess any form of weapon without a permit. अशा पद्धतीने एक भारतीय लोकांमध्ये जो आपण शस्त्राचा जो परवाना आहे अशा पद्धतीने त्याच्यावर सुद्धा बंधन घालताना आपल्याला या ठिकाणी ब्रिटिश मशिनरी दिसत आहे. आणि मग अशा पद्धतीने त्यांनी एक आर्म ऍक्ट 1878 बी इनॅक्ट केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. द इंग्लिशमॅन वेअर एक्सक्लुडेड अंडर द लॉ. मग या ठिकाणी सुद्धा आपल्याला ही एक वेगळी नीती ब्रिटिशांची आपल्याला पाहायला मिळते की ज्या ठिकाणी एकतर आर्म ऍक्ट निर्माण करणं आणि त्याच्यामध्ये भारतीयांना बॅन करायचं आणि
ब्रिटिशांना मात्र ह्या ऍक्ट मधनं एक्सक्लूड करायचं अशा पद्धतीची भूमिका, दुटप्पी भूमिका आपण ज्याला म्हणतो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आणखीन एक फेनॉमेना होता द इल्बर्ट बिल कॉन्ट्रोवर्सी. So the Ilbert Bill controversy, the Ilbert Bill was passed during the Lord Ripon's tenure as a viceroy. तर मग आता हे कधी आलं होतं बिल ते पण आपल्याला माहिती असायला हवं. तर इल्बर्ट बिल हे लॉर्ड रिपनच्या काळामध्ये या ठिकाणी आलेलं होतं. आता जसं मी आधी बोललो की भारतामध्ये ज्यावेळेस हे वेगवेगळे ऑफिसर्स होते तर याच्यामध्ये काही चांगली लोक सुद्धा होती. त्याचं लेटन जी एक पॉलिसी आपण रिएक्शनरी पॉलिसी जसं म्हणूया तसं रिपन आपण जर बघितलं तर रिपन हा कुठेतरी आपण एक लिबरल माइंडसेटचा ब्रिटिश ऍडमिनिस्ट्रेटर होता असं आपल्याला म्हणता येईल किंवा व्हाईसरॉय होता. परंतु त्याच्या काळामध्ये इल्बर्ट बिल जे आहे ती कॉन्ट्रोवर्सी या ठिकाणी निर्माण झाली. अँड इट गेव इंडियन जजेस द अथॉरिटी टू ट्राय द युरोपियन्स. म्हणजे इल्बर्ट बिल मध्ये काय आहे की भारतीयांना सुद्धा, भारतीय जे जजेस वगैरे जे ज्युडिशियरी सिस्टम मध्ये जे भारतीय आहेत तर त्यांना सुद्धा कुठेतरी एक वेगळा अधिकार या ठिकाणी मिळताना पाहायला मिळाला होता. परंतु त्याच्या विरोधात पूर्ण ब्रिटिश मध्ये, पूर्ण आपण म्हणूया की पुरा ब्रिटनमध्ये आपल्याला या ठिकाणी लोकांमध्ये रोष आणि लोकांची युनिटी या ठिकाणी पाहायला मिळते. आणि इल्बर्ट बिल जे आहे ते या ठिकाणी वापस झालेलं आपल्याला पाहायला मिळतं की ज्यामध्ये अशा पद्धतीचे अधिकार भारतीयांना सुद्धा दिले गेले होते की भारतीय जज सुद्धा युरोपियन लोक जे काय आपण क्राईम्स वगैरे म्हणू किंवा ती लोक जे इन्व्हॉल्व असतील एखाद्या क्राईम घटनेमध्ये तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला इंडियन जज आपलं व्हर्डिक्ट देऊ शकतो, त्याच्या अंडर तो त्या लोकांची ट्रायल होऊ शकते. असं जे चित्र या ठिकाणी होतं ते चित्र युरोपियनना मात्र हा कुठेतरी एक कमीपणा या ठिकाणी त्यांना वाटतो. रिपन हा ब्रॉड माइंडेड होता, परंतु त्यांनी हे सगळ्या गोष्टी मांडलेल्या असताना आपल्याला ब्रिटिश लोकांचा जो आंदोलन त्या ठिकाणी होताना पाहायला मिळतं. आणि मग हे बिल जे आहे ते अशा पद्धतीने एक कॉन्ट्रोवर्सी या ठिकाणी निर्माण होते. सो इट स्पार्क द आउटरेज अमॉंग द युरोपियन्स who pushed for the change in the bill, including a provision requiring an Indian to try a European in the presence of European witness. So this clearly exposed the British authorities' deception and projected their racial animosity. So here you must remember, तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघत आहोत की ब्रिटिशांचे जे दुटप्पीपणा जो आहे त्या लोकांमधला तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि मग कुठेतरी एक वर्ण भेद की आम्ही सुपेरियर वर्ण व्यवस्थेचे आहोत, तुम्ही इन्फिरियर वर्णाचे आहात, अशा पद्धतीने कलर डिस्क्रिमिनेशन आपण ज्याला सिम्पली म्हणू शकतो तर अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि मग युरोपियन लोकांची जी ट्रायल आहे ती जर कुठला भारतीय जज घेत असेल तर तो ज्यावेळेस युरोपियन विटनेस असेल त्याच वेळेस त्याला ती परमिट केली जाईल, अन्यथा अशा पद्धतीने अधिकार भारतीय जजला असणार नाही. म्हणजे ज्युडिशियरी मध्ये सुद्धा आपल्याला न्याय व्यवस्थेमधलं सुद्धा डिस्क्रिमिनेशन या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. आणि मग ब्रिटिशांची जी एक युनिटी, एका सिंपल गोष्टीसाठी ब्रिटिशांची जी युनिटी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मग अशा पद्धतीने भारतीय लोकांमध्ये सुद्धा की आपल्या स्वतःच्या हक्कांसाठी आपण जागा व्हायला हवं, आपण एकत्र यायला हवं, हा एक महत्वाचा संदेश या ठिकाणी भारतीय लोकांमध्ये सुद्धा या घटनेतनं आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर जगभरातले जे वेगवेगळ्या घटना आहेत, फ्रेंच रेव्होल्युशन असेल, अमेरिकन वॉर ऑफ इंडिपेंडन्स असेल आणि काही इंटरनॅशनल आणखी काही गोष्टी असतील, अशा प्रत्येक गोष्टींचा भारतीयांवर परिणाम या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग त्याच ठिकाणच्या ज्या काही फिलॉसॉफिकल गोष्टी असतील, लिबर्टी, इक्वॅलिटी, जी आपण जी गोष्ट आधी पण पाहिली होती, तर या सर्व घटना ज्या आहेत त्या भारतीयांमध्ये सुद्धा एक देशप्रेम, राष्ट्रप्रेम निर्माण करण्यासाठी कारणीभूत झाले आपल्याला पाहायला मिळतात. देन द फॉर्मेशन ऑफ द इंडियन नॅशनल काँग्रेस, ही पण एक महत्वाची घटना आहे. आणि पोर्टलवर मी जे वेगवेगळे इंडियन नॅशनल काँग्रेसचे जे सेशन झालेले आहेत, आता इथे सुद्धा यू पीपल मस्ट नो की इंडियन नॅशनल काँग्रेसचे जे काही सेशन झाले त्या प्रत्येक सेशन मध्ये, म्हणजे सगळं सेशन आपल्याला लक्षात ठेवायला हवीत असा काही भाग नाही, परंतु ऍटलिस्ट जी महत्वाची सेशन आहेत त्याच्यामध्ये महत्वाचा भारतासाठीचा महत्वाचा निर्णय झालेला असेल, कुठल्या तरी महत्वाच्या व्यक्तीला प्रेसिडेंटची जी पोस्ट आहे ती दिली असेल, तर अशा महत्वाच्या ज्या इव्हेंट्स आहेत
ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रिलिम्स पॉइंट ऑफ व्ह्यू सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने विचारलं जाऊ शकतं की कुठल्या सेशनमध्ये सुभाषचंद्र बोस प्रेसिडेंट बनले, कुठल्या सेशनला आता असा एक डिसेप्शन करणारा सुद्धा प्रश्न आहे की महात्मा गांधी कधी कुठल्या सेशनचे प्रेसिडेंट होते की नव्हते. तर त्याचा आन्सर तुम्ही मला या ठिकाणी द्यायचा आहे की असल्या इंडियन नॅशनल काँग्रेसच्या कुठल्या सेशनला गांधी प्रेसिडेंट होते किंवा नव्हते. असं तर तुमच्याकडे इन्फॉर्मेशन असेल तर ती सुद्धा तुम्ही मला चॅट बॉक्स मध्ये शेअर करू शकता. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू कुठल्या सेशनला ते अध्यक्ष बनले, ॲनी बेझंट कधी होती का अध्यक्षाच्या भूमिकेमध्ये, सरोजिनी नायडू असतील किंवा आणि कोणी लोक असतील. तर अशा पद्धतीने भारतीय कुठले होते किंवा ब्रिटिश सुद्धा कुठले कुठले ब्रिटिशर अशा पद्धतीने भारतीय नॅशनल काँग्रेसचे प्रेसिडेंट होऊन गेले ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहिती असायला हवं. आणि म्हणून पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा इंडियन नॅशनल काँग्रेस जे आहे हा कन्सेप्ट जो आहे आपल्यासाठी महत्वाचा आहे. सो द फॉर्मेशन ऑफ द इंडियन नॅशनल काँग्रेस. आणि ज्यावेळेस इंडियन नॅशनल काँग्रेसची महत्वाचं आपण एक बघणार पण आहोत की इंडियन नॅशनल काँग्रेसचं एक महत्वाचं कारण कुठेतरी ब्रिटिशांच्या ज्या धोरणांना फॅसिलिटेट करणारा वर्ग निर्माण करण्याचं एक महत्वाचं कारण आपल्याकडे जे ह्यूम जे आहेत संस्थापक आपण ज्याला म्हणतो काँग्रेसचे, तर त्यांचं एक महत्वाचं धोरण ते होतं. पण नंतरच्या काळामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस फॉर्म झाल्यानंतर अशा पद्धतीने ती मुवमेंट भारतीयांनी आपल्या स्वतःसाठी फायद्यासाठी वापरून घेतली, ती गोष्ट आपल्याला या ठिकाणी महत्वाची आहे आणि ती लक्षात सुद्धा आपल्याला ठेवायची आहे. सो द इंडियन नॅशनल काँग्रेस वॉज फाउंडेड इन 1885 and it expressed the Indian people's desire in front of the British. The mass movement and leaders played an important role in the development of the people's national consciousness, and the Indian National Congress enabled the Indians to wage ideological battle against the British, resulting in the India's independence. So there are two kinds of leaders in Indian National Congress movement, moderates and extremists. So the moderate leaders like Dadabhai Nauroji, S.N. Banerjee, as well as extremists such as Bal Gangadhar Tilak, Bipin Chandra Pal, Lala Lajpat Rai, all played important role in instilling the sense of nationalism in the Indians. तर अशा पद्धतीने भारतीय नॅशनल काँग्रेस ज्याला आपण म्हणतो इंडियन नॅशनल काँग्रेस जे आहे त्याची सुद्धा एक महत्वाची भूमिका भारतीयांमध्ये देशप्रेम निर्माण करण्याची आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने पूर्व परीक्षेसाठी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा, ओघावत्याने हा पॉइंट आलेला आहे. दादाभाई नौरोजी, एस एन बॅनर्जी असे जे लिडर्स आहेत की मॉडरेट्स लिडर्स कोण आहेत, आपण ज्याला मवाळवादी मराठीमध्ये ज्याला मवाळवादी म्हणतो, असे जे लिडर्स आहेत ते लिडर्स कोणते, आणि एक्स्ट्रीमिस्ट किंवा एक्स्ट्रीमिझम च्या फिलॉसॉफीवाले बाल गंगाधर टिळक, बिपिन चंद्र पाल, लाल लजपत राय, तर अशा पद्धतीचे कुठले लिडर्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोन लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पार्टिशन ऑफ द बेंगाल मध्ये सुद्धा आपण बघितलं की जी नॅशनलिझम निर्माण झाल्यानंतर ज्या प्रांतात अशा पद्धतीचे विचारांची सुरुवात ज्यादा झालेली आहे, ज्या प्रांतामध्ये अशा पद्धतीची विचारांची माणसं जास्त आहेत, त्या प्रांताला कुठेतरी डिवाइड करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि असं डिवाइड अँड रूलची नीती आपण बघितलं ब्रिटिशांनी शेवटपर्यंत वापरलेली आहे. समाजामध्ये फूट पाडणं, व्यवस्थेमध्ये फूट पाडणं, प्रांतामध्ये फूट पाडणं, अशा पद्धतीने हमेशा डिवाइड अँड रूल ही नीती वापरून ब्रिटिशांनी आपल्याला शेवटी भारताचं पार्टिशन सुद्धा आपण म्हणूया की ब्रिटिशांची एक नीतीचाच परिपाक या ठिकाणी होता. आणि मग अशी डिवाइड अँड रूलची जी नीती आहे त्या नीतीला सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आणि म्हणून बेंगालचं पार्टिशन एक महत्वाचं कारण सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि बेंगालच्या पार्टिशनमुळे जे काय उथलपुथल आपण ज्याला म्हणतो या ठिकाणी जी होते, विचारांची देवाणघेवाण होते, लोकांमधला रोष या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि भारताच्या मोठ्या प्रांतला अलग करताना ब्रिटिशांची जी नीती या ठिकाणी लोकांच्या समोर आपल्या नेत्यांनी सुद्धा एक्सपोज केली आपल्याला पाहायला मिळते. आणि एक मास मुवमेंट म्हणजे आपण 1857 नंतर पुन्हा भारतीय लोकांनी एकत्र यावं आणि भारतीय लोकांनी स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी, स्वतःच्या विचारांसाठी, स्वतःच्या हक्कांसाठी एक लढा देण्याचं काम जे आहे ते आपल्याला या ठिकाणी या सुरुवातीला पाहायला मिळतं. 1903 पासून आपण बघतोय की बेंगालचं पार्टिशनची जी भूमिका आहे ती जन्म घेताना या ठिकाणी पाहायला मिळते. 1905 ला ती भूमिका डिक्लेअर होते आणि 1905 नंतर आपण बघतो की थोडं ज्या गोष्टी आहेत त्या वाढत जातात आणि शेवटी भारतीय लोकांची जी एकजूट
आपण ज्याला म्हणतो एकसंधपणा जो आहे तो या ठिकाणी कुठेतरी कामाला त्यांना पाहायला मिळतो. आणि मग 1911 मध्ये अॅन्युलमेंट ऑफ द बेंगाल आपण ज्याला म्हणतो की बेंगालची फाळणी जी आहे ती कॅन्सल सुद्धा भारतीयांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ही एक मोठी अचिव्हमेंट आपल्याला म्हणता येईल की त्या काळात त्या भारतीयांनी करून दाखवलेली आहे. आणि त्याचा एक सोर्स जो होता, राष्ट्रप्रेम जे आहे बेंगालच्या लोकांमध्ये ते खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात आपण म्हणूया की निर्माण झालेले या ठिकाणी होतं. आणि म्हणून पार्टिशन ऑफ बेंगाल आहे त्याचा एक महत्वाचा रोल आपल्याला नॅशनलिझम मध्ये पाहायला मिळतो. लॉर्ड कर्झन द ब्रिटिश व्हाईसरॉय वॉज अ चार्ज ऑफ द पार्टिशनिंग बेंगाल. आता हे पण लक्षात ठेवायचं आपल्याला की कोण ब्रिटिश ऍडमिनिस्ट्रेटर होता, कोण ब्रिटिश ऑफिसर होता की ज्यानं पार्टिशन ऑफ बेंगाल मध्ये महत्वाची भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. तर अशा पद्धतीने ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की लॉर्ड कर्झन हा महत्वाचा माणूस आहे ज्याने बेंगालच्या फाळणीची भूमिका स्पष्ट केली. Since 1765, Bengal, Bihar and Orissa had been united as a single province of the British India. By 1900, the province had grown too large for a single administration to handle, and the East Bengal had been overlooked in favor of the West Bengal and Bihar due to its isolation and the poor communication. कारण काहीही असू शकतं. ब्रिटिशांनी महत्वाचं कारण एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅक्युना किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्स आहे. प्रशासनाला अडचण होते, प्रशासन इतक्या मोठ्या प्रांताचं प्रशासन करताना अडचण येते असं धोरण समोर करून ऍक्च्युअली धोरण होतं की हिंदू मुसलमानांमध्ये फूट पाडणं, भारतीयांचं राष्ट्रप्रेम जे आहे त्याच्यामध्ये व्यत्यय आणणं, अशा पद्धतीची ऍक्च्युअल भूमिका ती होती. परंतु समाजासमोर जसं आपण बघतो की आजही आपल्याकडे नेते लोक जसं पिक्चर उभं करतात ऑल इज वेल, तसं या ठिकाणी सुद्धा त्यांनी असं या ठिकाणी समोर पिक्चर आपल्याकडे उभं केलं की भारतीयांच्या या प्रांतामध्ये पर्टिक्युलर प्रांतामध्ये कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये इश्यू आहे. आणि मग अशा पद्धतीने वेस्ट बेंगाल आणि ईस्ट बेंगाल असे दोन भाग या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळतात. सो पार्टिशन वॉज अपोज बाय द हिंदूज ऑफ द वेस्ट बेंगाल who controlled the majority of the Bengal's commerce, professional and the rural life. They saw the partition as an attempt to suffocate nationalism in where it was stronger than elsewhere. आणि मग भारतीयांना सुद्धा माहिती होतं की ब्रिटिशांनी जरी काहीही कारणं दिली तर जे राष्ट्रप्रेम जे या ठिकाणी निर्माण झालंय त्याला थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. आणि मग अशा पद्धतीने लोकांमध्ये सुद्धा हा अवेअरनेस आपल्याला या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो. The Indian National Congress was transformed from the middle class pressure group into the nationwide mass movement as a result of this. आणि मग पार्टिशन ऑफ बेंगाल म्हणजे आपण एक कॉमन गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची. आपल्याला ज्यावेळेस लॉंग आन्सर क्वेश्चन विचारले जातात, मेनली सब्जेक्टिव्ह क्वेश्चन, थेरॉटिकल आन्सर आपल्याला ज्यावेळेस द्यायचे असतात त्यावेळेस एक थोडासा ब्रॉड पिक्चर आपल्या मनामध्ये हमेशा निर्माण व्हायला हवा. आपल्या मनामध्ये असे काहीतरी प्रश्न जे आपण म्हणतो की का घडलं असावं, हे नसतं घडलं तर काय झालं असतं. सो दॅट काइंड ऑफ क्वेश्चन दॅट मस्ट अराइज इन युअर माइंड. आता या ठिकाणी सुद्धा आपण म्हणू शकतो की जर पार्टिशन ऑफ बेंगाल जर झालं नसतं तर अवस्था काय असते, भारताची अवस्था काय असते. आणि जर पार्टिशन ऑफ बेंगाल जर झालं असतं, पार्टिशन ऑफ बेंगाल झालं असतं तर भारताची अवस्था काय असते. झालं नाही म्हणजे कॅन्सल झाल्यानंतर आपण बघितलं, पण जो प्रोसेस जी सुरू झाली त्या प्रोसेस मधनं कुठेतरी आपण एक राष्ट्रप्रेम जे आहे ते वाढताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि म्हणून कुठेतरी जी काही घडत गेलं, जी प्रत्येक गोष्ट भारतामध्ये घडत होती ती प्रत्येक गोष्ट भारतीयांचं राष्ट्रप्रेम जाग करण्यासाठी महत्वाची दुवा म्हणून त्या ठिकाणी काम करत होती. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सो इन 1883 आपण बघत आहोत की काँग्रेसची स्थापना कशा पद्धतीने या ठिकाणी झालेली आहे. खूप महत्वाचा पॉइंट या ठिकाणी आहे. मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा बऱ्याचदा क्वेश्चन या ठिकाणी विचारला जातो. क्वेश्चन म्हणजे सब्जेक्टिव्ह क्वेश्चनचे आपण या ठिकाणी बघत आहोत. फॅक्च्युअल ज्या गोष्टी आहेत त्या बऱ्याच या ठिकाणी पॉइंट्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पूर्वपरीक्षेसाठी आपल्याला बऱ्याच ठिकाणी फॅक्ट्स, फिगर्स आणि थोडंसं कधी कधी जे सेंटेन्सिंग आपण म्हणतो की काही वाक्य आपल्याला दिलेली असतात ट्रू फॉल्स साठी वगैरे, तर अशा पद्धतीने थोडंसं एक आपल्याला कॉन्सन्ट्रेशन जे आहे या ठिकाणी चांगलं ठेवणं गरजेचं आहे. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची जी स्थापना आहे त्या स्थापनेपासून आतापर्यंत आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी आज आपल्याकडे खरगेजी जे आहेत ते प्रेसिडेंट आहेत इंडियन नॅशनल काँग्रेसचे, आय काँग्रेस आपण ज्याला म्हणतो.
तर आतापर्यंत अशा बऱ्याच ठिकाणी ब्रिटिशाच्या काळामध्ये सुद्धा आपल्याकडे वेगवेगळे प्रेसिडेंट या ठिकाणी होऊन गेले. ब्रिटिश ऑफिसर सुद्धा इंडियन नॅशनल काँग्रेसचे प्रेसिडेंट होते, ते सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि सुरुवात जी झाली आहे इंडियन नॅशनल काँग्रेसची, ती सुरुवात केली ती सुद्धा आपण बघतो या ठिकाणी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी. सो इन 1883 ॲलन ॲक्टोवियन whom had written an open letter to the Calcutta University graduates expressing his idea of having a body for educated Indians to demand more share in the government and also for the platform by which dialogue could be initiated and sustained between the educated Indians and the British government. म्हणजे आपण या ठिकाणी म्हणूया की ह्यूमची जी आयडियोलॉजी आहे, so what he thought and what he want, what was his intention. So it is crystal clear that he wanted that आपण त्याला सिम्पली म्हणूया की कुठे क्लॅशेस नको आहेत आपल्याला या ठिकाणी. ब्रिटिश आणि भारतीय एज्युकेटेड लोकांमध्ये आपण म्हणूया की एक विचारी धोरण असावं, क्लॅशेस होऊ नयेत आणि अशा पद्धतीने कुठली मुवमेंट निर्माण होऊ नये ब्रिटिशांच्या विरोधातली. आणि अशा पद्धतीने एक भूमिका घेऊन ह्यूमने त्या काळात तत्कालीन कलकत्ता युनिव्हर्सिटीचे ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासमोर एक चित्र उभं केलेलं आहे. मग आता याच्यामध्ये घडतं काय, तर आपण बघतोय त्या काळात it was not by chance that the Indian National Congress was founded in 1885. It was the result of the political awakening process that started in the 1860s and 1870s and came to head in the late 1870s and early 1880s. हा सगळ्या दशकांचा विचार मी या ठिकाणी मांडत आहे. महत्वाचं कारण आपण जरी म्हटलं की आयडिया ह्यूमनी मांडली, मग आयडिया ह्यूमनी मांडण्यापूर्वी भारतीयांमध्ये ही आयडियाच नव्हती का? तर या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, कधी कधी आपल्याला सब्जेक्टिव्ह क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की एक्सप्लेन रोल ऑफ प्रिव्हियस जे आहेत इंडियन नॅशनल काँग्रेसच्या आधीची जी आहेत ऑर्गनायझेशन, रोल ऑफ दिस प्रिव्हियस ऑर्गनायझेशन और यू कॅन से प्रिकर्सर फॉर द इंडियन नॅशनल काँग्रेस दोज ऑर्गनायझेशन. तर त्यांचा सुद्धा आपल्याला कधी कधी रोल एक्सप्लेन करण्यासाठी विचारला जाऊ शकतो. आणि मग प्री काँग्रेसची जी काही ऑर्गनायझेशन भारतामध्ये निर्माण झाली होती ती रिजनल स्वरूपातली होती. आपण ज्याला लोकलाइज्ड म्हणतो, काही महाराष्ट्रामध्ये असतील, काही ओडिसामध्ये, काही बेंगालमध्ये, काही नॉर्थ इंडियामध्ये, अशा वेगवेगळ्या प्रांतामध्ये एक पर्टिक्युलर लोकल ऑर्गनायझेशन होती. पॅन इंडिया असं कुठलंही ऑर्गनायझेशन या काळात अस्तित्वात नव्हतं. पण जसं आपण बघतोय की बॅनर्जी किंवा काही लोक असतील की ज्यांनी एक पूर्ण भारतासाठी सुद्धा एक ऑर्गनायझेशन तयार करण्याचा प्रयत्न केला होता. पण असं कुठल्या तरी भारतीयांनी ऑर्गनायझेशन बनवणं आणि ते ऑर्गनायझेशनची मेन भूमिका नंतर ब्रिटिशांच्या विरोधातलीच असणार असं होऊ नये असं ह्यूमला वाटत होतं. आणि म्हणून ह्यूमनी सुरुवात या ठिकाणी समोर आला आणि समोर येऊन अशा पद्धतीची आयडिया लोकांसमोर मांडलेली आहे. आणि नंतर आपले जे तत्कालीन जे लीडर आहेत त्यांनी सुद्धा याला ऍक्सेप्ट केलंय. आणि एक पहिलं सेशन आपण बघतोय की पुण्यामध्ये होणार होतं, नंतर आपण बघतोय की मुंबईमध्ये गेलं, पहिलं सेशन तिकडे बनतं, त्याचे प्लेग वगैरे बाकीच्या साथी वगैरे त्या काळात चाललेले होते, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु द इंडियन नॅशनल नेशन युनियन वॉज इट्स प्रिव्हियस नेम, हे सुद्धा आपल्याला माहिती असायला हवं. द इंडियन नेशन युनियन वॉज इट्स प्रिव्हियस नेम. Initially, it was decided to hold the conference in the name of the Indian National Union to be held in Pune, but the venue was shifted to the Bombay. अशा पद्धतीने आपण बघतोय की या ठिकाणी त्याचा व्हेन्यू जो आहे तो नंतरच्या काळात पुण्यातनं बॉम्बेला जो आहे तो या ठिकाणी केलेला पाहायला मिळतं. त्याचं महत्वाचं कारण जे आहे, कॉलेरा आउटब्रेक इन पुणे. द फर्स्ट मीटिंग वॉज हेल्ड ऑन द मंडे 20 डिसेंबर 1885 इन द गोकुलदास तेजपाल संस्कृत कॉलेज बॉम्बे. दादरला मुंबईमध्ये जर तुम्ही कधी गेलात तर अशा पद्धतीचं बिल्डिंग त्या ठिकाणी आजही अस्तित्वात आहे. दादर वेस्टला आपल्याला पाहायला मिळेल. तर त्या बिल्डिंग मध्ये गोकुलदास तेजपाल संस्कृत कॉलेज जे आहे त्या ठिकाणी पहिलं अधिवेशन आपण म्हणूया इंडियन नॅशनल काँग्रेसची पहिली मीटिंग त्या ठिकाणी होते. द एम अँड द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द काँग्रेस वेअर डिफाईन्ड अँड द फर्स्ट प्रेसिडेंट वॉज W.C. बॅनर्जी and he described the objective as. मग फर्स्ट इंडियन नॅशनल काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत, जसं या ठिकाणी चार्ट बॉक्स मध्ये दिव्याने एकदम बरोबर उत्तर या ठिकाणी आपल्याला दिलेलं पाहायला मिळतं, उमेशचंद्र बॅनर्जी. तर W.C. बॅनर्जी जे आहेत ते पहिले प्रेसिडेंट
हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि मग या ठिकाणी नेमकं काय ऑब्जेक्टिव्ह आहेत, उद्देश काय आहे या ऑर्गनायझेशनचा, तो आपल्याला समोर या ठिकाणी मांडलेला पाहायला मिळतो. प्रमोशन ऑफ पर्सनल इंटिमेसी अँड द फ्रेंडशिप अमॉंग्स द कंट्रीमेन, eradication of all possible prejudices relating to race, creed, or provinces, consolidation of sentiment of national unity, recording of the opinion of educated classes on the pressing problems of the day, laying down lines for the future course of action in the public interest. तर अशा पद्धतीने एक कॉमन ऑब्जेक्टिव्ह आपण म्हणूया की कुठेतरी एक नॅशनल युनिफिकेशन, लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीची युनिटीची भावना निर्माण करणं हे एक महत्वाचं ऑब्जेक्टिव्ह घेऊन काँग्रेसची स्थापना आपल्याला झालेली पाहायला मिळते. मग अशा पद्धतीने काँग्रेसची स्थापना होत असताना प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की विरोधाचा जो भाग आहे तो प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी होतच असतो. आणि मग अशा पद्धतीने काँग्रेस निर्माण होत असताना जी हे ह्युमची जी भूमिका आहे तिचाही विचार करून ऑर्गनायझेशनची फॉर्मेशनचा क्रिटिकल अनालाइज करून जे काही कन्सेप्ट त्याकालीन नेत्यांनी जी निर्माण केली त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका आपण म्हणूया की का निर्माण झालं, तर सेफ्टी वॉल थेअरी लाला लजपतराय यांनी आपल्याला मांडलेली आहे. म्हणजे ह्युमनी जी संकल्पना समोर मांडणं आणि ह्युमनी ह्या ऑर्गनायझेशनची स्थापना करणं याच्या मागची भूमिका काय असावी, तर लाला लजपतराय यांच्या मतानुसार सेफ्टी वॉल थेअरी त्याला असं म्हटलं जातं. इट हॅज बीन हायपोथाइज्ड दॅट एओ ह्यूम, अ रिटायर्ड इंग्लिश सिव्हिल ऑफिसर who created the INC rather than an Indian, did so in order to address the growing unrest against the British authority. तर अशा पद्धतीने हा जो सिव्हिल सर्वंट आहे ह्यूम यांनी भारतीयांचा रोष वाढू नये ब्रिटिशांच्या विरोधात म्हणून एक सॉफ्ट कॉर्नर असावा एज्युकेटेड इंडियन्स मध्ये, अशा पद्धतीने विचार करून काँग्रेसच्या निर्मितीचा संकल्पना जी आहे ती मांडलेली आपल्याला या ठिकाणी लाला लजपतराय यांच्या मतानुसार आपण या ठिकाणी म्हणत आहोत. देन Viceroy Dufferin is said to have given Hume the idea for an annual gathering of the intelligent Indians for the political discourse. आणि मग अशा पद्धतीने डफरिन जो आहे आपण थोडासा आपण त्याला भारतीयांच्या विरोधात भूमिका घेणारा त्या काळातला ऍडमिनिस्ट्रेटर किंवा व्हायसरॉय आपण ज्याला म्हणतो, तर व्हायसरॉय डफरिननेच कदाचित ह्यूमला पाठवलं असावं आणि अशा पद्धतीने त्या काळातल्या एज्युकेटेड इंडियन्सला एकत्र करून एक पॉलिटिकल डिस्कोर्स निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतो, असं लाला लजपतराय यांच्या मतानुसार आपण बघत आहोत. दिस मे बी द समव्हॉट ट्रू, बट देर इज नो सॉलिड प्रूफ दॅट डफरिन suggested the INC's formation or that the INC was meant to serve as the safety wall. मग मुख्य परीक्षेसाठी आपल्याला अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सेफ्टी वॉल जी थेअरी आहे ती कितपत सत्य आहे, whether it is true or you can say the critically analyze the formation, the causes behind the formation of the Indian National Congress or critically analyze the safety wall theory. तर आपल्याला त्या ठिकाणी दोन्ही गोष्टी या ठिकाणी म्हणायचं आहे की जरी एक वेळ आपण जरी म्हटलं की सेफ्टी वॉल थेअरी सत्य आहे, परंतु अशा पद्धतीचं कुठले डॉक्युमेंटेशन किंवा अशा पद्धतीचा कुठला एव्हिडन्स आपल्याकडे या ठिकाणी अस्तित्वात नाही आहे. देन कॉन्स्पिरसी थेअरी, दोन थेअरी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. एक तर लाला लजपतराय यांची सेफ्टी वॉल थेअरी आणि दुसरी conspiracy theory R.P. Datta. So the idea of the safety wall gave rise to the conspiracy theory of the Marxist historian. वामपंथी विचारधारेतले जे लोक आहेत किंवा नेते तत्कालीन आहेत त्यांनी अशा पद्धतीची थेअरी जी आहे कॉन्स्पिरसी थेअरी या ठिकाणी मांडलेली आपल्याला पाहायला मिळते. According to the R.P. Datta, the Warji's leader conspired to put down an uprising of the Indian people, and this is how the Indian National Congress came to be. म्हणजे अशा पद्धतीने जे बिझनेस वर्ग किंवा जो श्रीमंत वर्ग आहे अशा लोकांची एक कॉन्स्पिरसी असावी आणि म्हणून त्यांनी, कारण सुरुवातीला आपण बघतो जे इंडियन नॅशनल काँग्रेसमधले जे मेन दादाभाई नौरोजी किंवा बाकीचे जे काही लोक आहेत ती सर्व लोक जे आहेत ते इलाइट वर्गातली लोक आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, वेल्दी आहेत, असे रिच लोक आहेत आणि हे सर्व
रिच लोक एकत्र येऊन कुठेतरी अशा पद्धतीची कॉन्स्पिरसी करून असंतोष भारतीयांमध्ये निर्माण झालाय, त्याला कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न करण्यासाठी कदाचित अशा पद्धतीने एक गोष्ट ऑर्गनायझेशनची स्थापना त्यांनी केली असावी, असं विधान आपण या ठिकाणी मार्क्सिस्ट हिस्टॉरियन कडनं केलेलं आपल्याला पाहायला मिळतं किंवा तत्कालीन विचारवंतांकडनं आपल्याला केलेलं पाहायला मिळतं. लाइटनिंग कंडक्टर थिअरी, जी के गोखले. मग गोखले सारखे जे तत्कालीन लीडर आहेत त्यांनी ही भूमिका मांडलेली आहे. इंडियन्स हू वेर पॉलिटिकली अवेअर wanted to create a national organization to voice their political and economic aspiration, and the Indian National Congress served as their representation. म्हणजे सेफ्टी वॉल कॉन्स्पिरसीच्या पलीकडे जाऊन आपण असं म्हणता येईल की जरी ब्रिटिशांनी हे ऑर्गनायझेशन संकल्पना मांडली असेल, तत्कालीन ग्रॅज्युएट जरी त्या ऑर्गनायझेशनशी जुडले असतील, तरी पण या ठिकाणी असं म्हणता येईल की जरी अशा पद्धतीने कुठलाही विचार जरी असला तरी भारतीयांनी मात्र याचा एक लाइटनिंग कंडक्टर म्हणून उपयोग करून घेतला. ह्या ऑर्गनायझेशनचं जे महत्व आहे ते आपल्या पद्धतीने त्याचा उपयोग करून या ठिकाणी घेतलेला आपल्याला नंतरच्या काळामध्ये पाहायला मिळतो. So the authorities would have been violently opposed to such body. If the Indians had created it on their own, it would not have been permitted to exist. आणि जर अशा पद्धतीने जर भारतीयांनी जर इनिशिएटिव्ह घेतला असतं तर काँग्रेसची स्थापना झाली नसती. आणि जर काँग्रेसची सुरुवातीला जरी स्थापना करण्याचा जरी प्रयत्न केला असता तर ब्रिटिशांनी तो हरून पाडला असता. म्हणून ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला हवी. जे ह्यूमच्या भूमिकेतनं सुद्धा भारतीयांनी मात्र ह्यूमचा वापर करून आपल्याला जे हवं अशा पद्धतीचं ऑर्गनायझेशन या ठिकाणी निर्माण करून घेतलं आणि पुढे आपल्या स्वातंत्र्याची जी मुवमेंट आहे, फ्रीडम मुवमेंट जी आहे ती या ठिकाणी कंटिन्यू स्ट्रगल जे आहे या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पहिल्या सेशन मध्ये काही मेजर ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी पाहिली होती. तर तशा पद्धतीने मेन उद्देश जे आहेत इंडियन नॅशनल काँग्रेसची पॅन इंडियन ऑर्गनायझेशन आपल्याला या ठिकाणी डेमोक्रेटिक नॅशनलिस्टिक मुवमेंट बनवण्यासाठी जे आहे ते बनलेले या ठिकाणी पाहायला मिळतं. पॉलिटिसाइज अँड पॉलिटिकली एज्युकेट पीपल, काँग्रेसचा मेन उद्देश या ठिकाणी आपल्याला आणखीन पाहायला मिळते की लोकांना पॉलिटिकली अवेअर करणं, राजकीय हेतूंनी प्रेरित करणं हे सुद्धा एक महत्वाचं कारण होतं. त्यानंतर अँटी कॉलोनियलिझम, ब्रिटिशांच्या विरोधात त्यांच्या ज्या पॉलिसी आहेत, त्यांच्या ज्या नीती आहेत त्या विरोधात सुद्धा लोकांमध्ये जनजागृती करणं हे सुद्धा एक धोरण आपल्याला त्यांचं पाहायला मिळतं. फॉरवर्ड लुकिंग पॉलिटिकल अँड इकॉनॉमिक प्रोग्राम, हे सर्व करत असताना सुद्धा भारताचा आर्थिक विकास किंवा त्या गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसी आहेत त्यामध्ये जे काही इश्यूज असतील ते लोकांपर्यंत पोहोचवणं, डिमांड ज्या आहेत लोकांच्या ज्या डिमांड आहेत, समाजाच्या ज्या इकॉनॉमिक पॉलिटिकल ज्या डिमांड आहेत त्या सुद्धा ब्रिटिशांपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा एक उद्देश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि लास्टली प्रमोट नॅशनलिझम, भारतीय लोकांना कन्सॉलिडेट करणं, त्यांच्यामध्ये ती फिलिंग जी आहे ती निर्माण करणं सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्या काळात केलेलं पाहायला मिळतं. जस्ट मिनिट. तर अशा पद्धतीने इंडियन नॅशनल काँग्रेस आपल्याला झालेली पाहायला मिळते. आपल्या पोर्टलवर जसं मी बोललो की जे महत्वाचे सेशन आहे ते त्या ठिकाणी अपलोड केलेले आहे. महत्वाचे सेशन आणि त्याच्यामधला जो मेन इव्हेंट जे आहेत, ज्या काही घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत त्या घटनांचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी थोडासा पोर्टलवर जाऊन त्या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या. आपल्याला पोर्टलवर ते उपलब्ध आहे. महत्वाचे सेशन, त्याचे प्रेसिडेंट आणि महत्वाचे जे काही निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत अशा पद्धतीची समरी त्या ठिकाणी
ऑलरेडी अपलोड केलेली आहे, थोडंसं तुम्ही त्या गोष्टी त्या ठिकाणी पाहून घ्याल. आजचा जो टॉपिक आहे त्यालाही आपण थोडंसं पाहून घेणार आहोत. तत्पूर्वी कोणाचे काही प्रश्न असतील तर थोडंसं 1-2 मिनिटांसाठी तुम्ही या ठिकाणी शेअर करून ठेवा, म्हणजे आपल्याला थोडंसं त्यावर नंतर सेशन मध्ये डिस्कस करता येईल शेवटच्या काही मिनिटांमध्ये. So I have raised some questions, and I think those who have given answer, they are correct. If anybody is having any question, kindly let me know in the chat box. Otherwise, we'll continue with this point, era of militant nationalism. आपण आता बघत होतो की काँग्रेसची स्थापना होते. काँग्रेसच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे लीडर्स आहेत आणि नंतरच्या थोड्याशा काही काळानंतर जे त्याच्यामध्ये लीडरशिप निर्माण होते, असे दोन डिफरन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. काँग्रेसची स्थापनेपासून 1905 पर्यंतचे काँग्रेसचा जो काळ आहे, ज्याला आपण मवाळवाद आपण ज्याला म्हणतो, मवाळ धोरण सुरुवातीला या ठिकाणी निर्माण झाले आपल्याला पाहायला मिळतात. मॉडरेट्स ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीचे लीडर्स होते. आणि त्यानंतर 1905 नंतरचे जे काय आपण 1909 मधल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडींना आपण बघतो या ठिकाणी की कशा पद्धतीने एक्स्ट्रीमिस्ट, त्याला उग्रवादी विचार असं आपण म्हणूया, की अशा पद्धतीचे विचार निर्माण होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सो द इरा ऑफ मिलिटंट नॅशनलिझम. आता या ठिकाणी जसं आपण प्रत्येक गोष्टीचा मागोवा घेत असताना बघतो की त्याची मागची कारण काय आहेत, ती प्रोसेस मध्ये महत्वाचे इव्हेंट काय झाले आणि शेवटी त्याचे सिग्निफिकन्स किंवा ती मुवमेंट डिक्लाइन कशी झाली. तर या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला या ठिकाणी प्रत्येक इव्हेंट मागे बघायचे असतात. जसं आपण वी हॅव सीन ऑलरेडी 1857 रिव्होल्ट. सो ड्युरिंग दॅट सेशन ऑल्सो वी हॅव डिस्कस द causes for the 1857 revolt, some previous causes and then immediate cause. Then the course of the revolt. After course of the revolt, we have seen the leadership that played a very important role during this particular event. Then you can say the decline of the movement, or the how the Britishers you can say the control this particular revolt of 1857, and then the consequence of 1857. So how the British changed their policies towards India, and how that particular movement helped Indians to awaken, or you can say to enlighten, or to bring nationalism in Indians. So we have seen this particular phenomena. In the similar line, coming to these particular concepts, that era of militant nationalism of 1905 to 1909. So in the recent time, you have seen the government using the particular term Bharat instead of India. So even in the constitution also we have this particular frame that India, that is Bharat. So the both words are included. So here you can say the particular word is very misnomer, I can say sometimes, because when it comes to the nationalism, so the terrorist or you can say the militant, these words are not appropriate. So sometimes even in the historical books you will find this particular word militant nationalism. So those you can say those who are having some uh, uh, nationalistic approach, so they might oppose this particular word militant nationalism. So instead of militant nationalism, I think the better word is revolutionary extremist. The particular word is also there. So we will see these particular two words over here. So the era of militant nationalism 1905-1909. The era of militant nationalism started from 1905 onwards till 1909. In the 1890s, a radical trend of the militant nationalist approach
the political activity began to emerge, and by 1905 it had taken concrete form. As a result of this trend, a revolutionary wing emerged. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मिलिटंट नॅशनलिझम जो आहे तो किंवा त्याला आपण रिव्होल्युशनरी नॅशनलिझम असं म्हणूया. रिव्होल्युशनरी नॅशनलिझम जो आहे तो कशा पद्धतीनं भारतीय लोकांमध्ये निर्माण झाला, त्या काळातल्या लीडरमध्ये निर्माण झाला आणि मग कशा पद्धतीने ती जी फेज आहे ती पुढे चालत गेली आणि नंतर ती फेज कशी डिक्लाइन झाली आणि त्याच्या डिक्लाइनची काय कारण आहेत ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायची आहेत. तर 1890 पासून आपण जसं म्हटलं की 1890 पासून कुठेतरी तिची सीड्स जी आहेत, बीज जी आहेत ती रोवली गेली. 1905 ला आपण त्याला म्हणूया मूर्त स्वरूप जे आहे 1905 ला आलं आणि 1909 पर्यंत थोडंसं ती मुवमेंट कुठेतरी डिक्लाइन होताना दिसते. परंतु पूर्णतः या ठिकाणी ही गोष्ट जी आहे ती डिक्लाइन होत नाही. त्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला नंतरच्या काळामध्ये सुद्धा रिव्होल्युशनरी जी ऍक्टिव्हिटीज आहेत त्या भारतामध्ये झालेल्या पाहायला मिळतात. परंतु ऍटलिस्ट 1905 ते 1909 ची जी फेज आहे ती तत्कालीन कालखंडाची जी फेज आहे ती आपल्यासाठी या ठिकाणी महत्वाची आहे. द मिलिटंट नॅशनलिस्ट कॉज अ ब्रेक इन द नॅशनल मुवमेंट by employing more radical methods of the agitation than the earlier moderates. So, who were the extremists or you can say the revolutionary nationalists? The Bal Gangadhar Tilak, Aurobindo Ghosh, Bipin Chandra Pal, and the Lajpat Rai were prominent leaders during this period of the national movement. तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं बाल गंगाधर टिळक असतील, लाला लजपत राय असतील, अरविंद घोष असतील, बिपिन चंद्र पाल असतील, तर ही सर्व जी नेते आहेत, ही सर्व जी तत्कालीन काँग्रेसची जी लिडरशिप आहे तर ती आपण म्हणूया की कुठेतरी एक्स्ट्रीमिस्ट जे विचार आहेत किंवा रिव्होल्युशनरी जे विचार आहेत ते त्या लोकांमध्ये या काळात होते. ग्रोथ ऑफ मिलिटंट नॅशनलिझम और रिव्होल्युशनरी नॅशनलिझम. तर अशा पद्धतीने रिव्होल्युशनरी नॅशनलिझम ही एक टर्म जी आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकतो आणि ती थोडीशी मला या ठिकाणी अप्रोप्रिएटही वाटते. कारण आपल्याच देशातल्या लोकांना आपण कशा पद्धतीने मिलिटंट किंवा टेररिस्ट म्हणून बोलायचं तर ही एक चुकीची टर्म सुद्धा आपल्या हिस्टॉरिकली आपण त्या ठिकाणी वापरताना पाहायला मिळते. आपल्या अर्ली हिस्टॉरिकल्स जे आहेत त्या लोकांनी ही टर्म वापरलेली आहे. पण एक अप्रोप्रिएट टर्म जर आपण कधी म्हटलं तर रिव्होल्युशनरी नॅशनलिझम ही या ठिकाणी एक योग्य टर्म या ठिकाणी आपण म्हणूया. रिकॉग्निशन ऑफ द ट्रू नेचर ऑफ द ब्रिटिश रूल. जशी काँग्रेस किंवा बाकीच्या मुवमेंटसाठी जी कारणं आहेत तशा कारणांचा विचार या ठिकाणीही आपल्याला करायचा आहे की रिव्होल्युशनरी नॅशनलिझम जे निर्माण झालं त्याची जी कारणं आहेत ती सेम कारणं आपल्याला या ठिकाणी ही बरीच पाहायला मिळतील. त्याच्यातलं महत्वाचं कारण जे आहे रिकॉग्निशन ऑफ द ट्रू नेचर ऑफ द ब्रिटिश रूल. मग ब्रिटिश रूल जो आहे तो आपण सुरुवातीपासून बोलतो की ब्रिटिश रूल हा व्हेरी एक्सप्लॉइटेटिव्ह आहे. अत्याचारी अशा पद्धतीचा हा ब्रिटिश रूल आहे. आणि मग अशा पद्धतीने ब्रिटिशांनी जे काही ऍक्ट्स निर्माण केले, ब्रिटिशांनी जे काही रूल्स आणले, ब्रिटिशांनी जे काही रेग्युलेशन्स बनवले त्या प्रत्येकामध्ये कुठे ना कुठे भारतीयांना रोखण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मग अशा पद्धतीने कुठले इव्हेंट्स आहेत की ज्यांनी भारतीयांमध्ये अशा पद्धतीने भारतीयांना अवेअर केलं, त्यांच्या ब्रिटिशांच्या अत्याचारी नीतीतनच भारतीयांना कुठेतरी आपण म्हणूया की एक अवेअरनेस निर्माण झालेला पाहायला मिळतो. आणि म्हणून 1892 द इंडियन काउन्सिल ऍक्ट वॉज क्रिटिसाइज्ड बाय नॅशनलिस्ट ऍज इट फेल्ड टू सॅटिस्फाय देम. तर 1892 चा जो इंडियन काउन्सिल ऍक्ट आहे त्याला सुद्धा भारतीयांनी क्रिटिसाइज केलं कारण भारतीयांच्या ज्या त्याच्याकडनं अपेक्षा होत्या त्या फुलफिल झालेल्या पाहायला मिळत नाहीत. 1897 द नाटू ब्रदर्स वेर डिपोर्टेड विदाउट ट्रायल अँड टिलक अँड अदर इम्प्रिझन ऑन चार्जेस ऑफ सेडिशन. तर 1897 मध्ये सुद्धा आपण जसं म्हटलं की ब्रिटिशांची जी ज्युडिशियल सिस्टम आहे जिला आपण खूप चांगली समजत होतो, जी न्याय करू शकते अशी जी भूमिका असताना सुद्धा नाटू ब्रदर्सला त्यांच्या बचावाचा अधिकार दिला जात नाही, कुठलीही ट्रायल होत नाही आणि कशा पद्धतीने नाटू ब्रदरला या ठिकाणी डिपोर्ट केलं जातं विदाउट ट्रायल आणि टिळक सारख्या नेत्यांना सुद्धा सेडिशनच्या चार्ज खाली जेलमध्ये टाकलं जातं आणि याच्यामुळे सुद्धा भारतीयांमध्ये रोष निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. 1898 representative laws under the IPC section 124 were further amplified with the new provision under IPC section 156A. तर अशा पद्धतीने 1898 मध्ये सुद्धा इंडियन पिनल कोड मध्ये सुद्धा काही सेशन किंवा सेक्शन जे आहेत ते ऍड केले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातून सुद्धा लोकांना थांबवण्याचा किंवा रोखण्याचा प्रयत्न झालेला आपल्याला पाहायला मिळतो. In 1899 the number of the Indian member in the Calcutta Corporation was reduced. भारतीयांना समान अधिकार देणं किंवा भारतीयांना
आपण जे ऍडमिनिस्ट्रेशन शासनामध्ये जे काही स्वतःची जी काही भूमिका मांडण्यासाठी जे काही पार्टिसिपेशन हवं, ते पार्टिसिपेशन जे आहे ते सुद्धा या ठिकाणी या प्रोव्हिजन मध्ये रेड्यूस केलं आपल्याला पाहायला मिळतं. 1904 ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट कर्ब द फ्रीडम ऑफ द प्रेस, आणि अशा पद्धतीने फ्रीडम ऑफ प्रेस जे आहे ते सुद्धा 1904च्या ऍक्ट मध्ये कमी केलं आपल्याला पाहायला मिळतं. 1904 ला इंडियन युनिव्हर्सिटीज ऍक्ट इन्शुअर द ग्रेटर गव्हर्नमेंट कंट्रोल ओव्हर द युनिव्हर्सिटीज. भारतातल्या युनिव्हर्सिटीज आहेत, आपण आजही बघतो की भारतातल्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज मध्ये बऱ्याचदा विद्यार्थी हे आंदोलन करतात. भारताच्या राजकीय धोरणांवर टीका करताना सुद्धा आपण बऱ्याचदा JNU, DU किंवा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज ज्या आहेत तिथले मुलं संघर्ष करताना, तिथले मुलं आंदोलन करताना आपण आजही पाहतो. तर अशा पद्धतीने युनिव्हर्सिटी मधनं ज्यावेळेस लोक ग्रॅज्युएट होत असतात, त्या लोकांना किंवा त्या मुलांवर अशा पद्धतीच्या विचारधारांचा खूप मोठा इन्फ्लुएन्स होत असतो. आणि मग अशी राष्ट्रप्रेमाची जी भावना आहे ती अशा पद्धतीच्या तत्कालीन आपण विश्वविद्यालयांमध्ये जी लोक आहेत, मुलं आहेत, त्यांना कुठेतरी ती इन्फ्लुएन्स करत होती आणि एक राष्ट्रप्रेमाची भावना त्या मुलांमध्ये सुद्धा निर्माण होत होती. आणि म्हणून कुठेतरी तिथे सुद्धा काहीतरी आपल्याला नियम बनवले पाहिजेत, की तिथे सुद्धा आपण कुठेतरी त्याला कर्ब केलं पाहिजे, अशी भूमिका ब्रिटिशांच्या मनामध्ये निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून 1904च्या इंडियन युनिव्हर्सिटी ऍक्ट मध्ये आपल्याला इन्शुअर ग्रेटर गव्हर्नमेंट कंट्रोल ओव्हर द युनिव्हर्सिटीज. देन पॉलिटिकल कॉन्शियसनेस. The dissemination of the political information made Indians realize that British rule was not beneficial to India, and it also resulted in the rejection of the white man's burden thesis. आणि अशा पद्धतीने राजकीय प्रगल्भता ज्यावेळेस लोकांमध्ये निर्माण होताना या ठिकाणी पाहायला मिळते, त्यावेळेस असं लक्षात येतं की ब्रिटिशांची जी स्वतःची जी नीती होती ती गोऱ्या लोकांचं बर्डन ज्याला आपण म्हणत होतो, तर अशा पद्धतीचा जे काही कन्सेप्ट जो आहे तो खोटा आहे. आणि अशा पद्धतीने फक्त भारतीयांना वर राज्य करण्यासाठी ब्रिटिशांचा हा जो कॉन्सेप्ट आहे तो मांडलेला या ठिकाणी एक्सपोज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर रिव्होल्युशनरी किंवा एक्स्ट्रीमिस्ट विचार लोकांमध्ये येण्यासाठी एक महत्वाचं कारण सुद्धा आपण बघतो की जे मॉडरेट्स होते, काँग्रेसचे जे आधीचे जे नेते आहेत, आपण त्याला मवाळवादी धोरण ज्यांनी अवलंबलेलं होतं, पिटिशन करा, प्रेयर करा, अशा पद्धतीची धोरणं होती, तर कुठेतरी मॉडरेट्सचं सुद्धा फेल्युअर आहे. आणि मग अशा पद्धतीने पॉलिटिकली कॉन्शियस nationalists thought that British exploitation would continue since reasonable demand had little influence on the British policies. कारण जर मवाळवादी धोरण मांडलं तर ब्रिटिशांची जी एक्सप्लॉयटेटिव्ह नीती आहे तिला आपल्याला थांबवता येणार नाही, हे सुद्धा लोकांना या ठिकाणी कळायला आपल्याला पाहायला मिळतं. द यंगर एलिमेंट विदिन द काँग्रेस वेर डिससॅटिस्फाईड विथ द इंस्ट्रुमेंट्स ऑफ द मॉडरेट्स ड्युरिंग 1906-1916. आपण बघितलं की बंगालच्या फाळणीमध्ये सुद्धा मॉडरेट्स आणि एक्स्ट्रीमिस्ट हे एकमेकांच्या समोर आलेला आपल्याला आलेले पाहायला मिळतात. आणि त्याचं परिपाक म्हणून आपण नंतरच्या काळात सुरत स्प्लिट ही सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. सुरतला काँग्रेसमध्ये दुफाळणी जे म्हणतो आपण ती त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग अशा पद्धतीने मॉडरेट्सच्या विचारांनी ही लोक जी नव युवक आपण म्हणतो ही सॅटिस्फाईड नव्हती, आणि म्हणून अशा पद्धतीने कुठेतरी ब्रिटिशांच्या नीतीला अपोज करण्यात ही लोक कमी पडत आहेत, अशी भूमिका किंवा असे विचार या लोकांमध्ये निर्माण झालेले पाहायला मिळतात. सो दे वर स्ट्रॉंगली क्रिटिकल ऑफ द मेथड्स ऑफ द पीसफुल अँड कॉन्स्टिट्युशनल एजिटेशन, पॉप्युलरली नोन ॲज द 3 P's, प्रेयर, पेटिशन अँड द प्रोटेस्ट, अँड डिस्क्राइब these methods as political mendicants. अशा पद्धतीने मवाळवादी धोरणामुळे जे ब्रिटिश आहेत त्यांच्यावर काही फरक पडणार नाही, परंतु मॉडरेटनी जे काही फक्त आपण आंदोलन करायची, प्रार्थना करायची, प्रेयर करायची, त्यांना पिटिशन द्यायची आणि नंतर एक आंदोलनाला बसायचं, असल्या धोरणामुळे ब्रिटिश जे आहेत ते काही त्यांची नीती किंवा त्यांच्या नीतीला विरोध जो आहे तो होताना किंवा स्ट्रॉंग भूमिका घेताना आपली मॉडरेट दिसत नाहीत. आणि म्हणून हे सुद्धा एक महत्वाचं कारण आपण म्हणूया की रेव्होल्युशनरी नॅशनलिझमची विचारधारा भारतीयांमध्ये निर्माण होण्यासाठी आहे. देन एलिव्हेटेड पोझिशन ऑफ द काँग्रेस. काही लोकांमध्ये असा भ्रम सुद्धा निर्माण झाला की काँग्रेस वॉज सबस्टॅन्शियली एलिव्हेटेड टू द पोझिशन ऑफ द जमीनदार and the upper middle class elite party. And even the poets such as Bankim Chandra described the Congress session as the 3-day annual show. म्हणजे काँग्रेसचं जर कुठलं सेशन होत आहे तर तो एक 3 दिवसाचा एक अॅन्युअल शो अशा पद्धतीने भूमिका घेऊन काँग्रेसचं सेशन होतं, अशी टीका सुद्धा बंकिमचंद्र चटर्जी यांनी आपल्या कवितांमधनं केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हे थोडंसं या ठिकाणी सुद्धा आपल्याला
तर चित्र जे आहे सुरुवातीचे जे नेते आहेत त्यांचं जर बॅकग्राऊंड आपण ऑब्झर्व केलं किंवा मॉडरेट्स आहेत त्यांचं जर बॅकग्राऊंड आपण जर ऑब्झर्व केलं तर आपल्या असं लक्षात येतं की इलाइट क्लासची जी लोक आहेत जमीनदार जे आहेत त्यांनीच हे ऑर्गनायझेशन मध्ये महत्वाची भूमिका सुरुवातीच्या काळात आपल्याला केलेली पाहायला मिळते. आणि म्हणून लोकांमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा भ्रम जो आहे तो या ठिकाणी निर्माण झाला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर कर्जन च्या काळामध्ये त्याची जी काही पॉलिसीज आहेत कर्जन्स अँटी काँग्रेस स्टान्स अँड रिॲक्शनरी पॉलिसीज. सो द कर्जन्स अँटी काँग्रेस स्टान्स कन्व्हिन्स्ड मेनी दॅट काँग्रेस वुड रिमेन अ युजलेस ऑर्गनायझेशन. म्हणजे कर्जनच्या ज्या काही पॉलिसी आहेत त्या पॉलिसींचा ऑब्झर्व केल्यानंतर तत्कालीन आपल्या समाज सुधारकांमध्ये नेत्यांमध्ये अशा पद्धतीची भावना निर्माण झाली की काँग्रेसला जे आहे कर्जनचा अँटी काँग्रेस स्टान्स जो आहे तो कुठेतरी एक युजलेस ऑर्गनायझेशन आहे. म्हणजे काँग्रेस इम्पॅक्ट फॅक्टर जो आहे तो खूप कमी या ठिकाणी काँग्रेसचा झाला आपल्याला पाहायला मिळतो. सो द शार्प रिएक्शन वॉज क्रिएटेड इन द इंडियन माइंड बाय कर्जन्स 7-year रूल इन इंडिया विच वॉज फुल ऑफ मिशन कमिशन अँड ओमिशन. म्हणजे कुठलीही गोष्ट सॉल्व्ह करायची कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे तर त्या ठिकाणी कमिशन बसवा त्या ठिकाणी ओमिशन ठेवा अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती कर्जनी या ठिकाणी त्या काळात घेतली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून he refused to recognize India as a nation. आणि इव्हन तो पुढे जाऊन भारत हा देश आहे किंवा देश होता हे सुद्धा मानायला तो नकारतो. He refused to recognize India as a nation and insulted Indians nationalists and the intelligentsia by describing their activity as the letting of the gas. So he spoke derogatory of the Indian character in general. भारतीयांच्या विरोधात किंवा भारतीय लोकांविषयी अशा पद्धतीने विक्षिप्त मानसिकतेतनं बघण्याची जी भूमिका आहे ती कर्जननी या ठिकाणी घेतलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर ग्रोथ ऑफ एज्युकेशन. द स्प्रेड ऑफ एज्युकेशन लेड टू द इन्क्रीज अवेअरनेस अमंग द मासेस बट द राइज ऑफ द अनएम्प्लॉयमेंट अँड अंडर एम्प्लॉयमेंट अमंग द एज्युकेटेड drew attention to the poverty and the underdeveloped state of the country's economy under colonial rule. आता या ठिकाणी सुद्धा आजही आपण ही चर्चा नेहमी करतो. आपण हे ज्यावेळेस इतिहासाचा विचार करतो त्यावेळेस लक्षात घ्यायचंय कन्सेप्ट तेच आहेत विचार तेच आहेत पात्र बदलतात. म्हणजे आजही आपण बघतो की आजही राजकारणातला एक महत्वाचा जो भाग आहे तो आजही तोच आहे. लोक शिक्षित आहेत एज्युकेटेड आहेत पण एम्प्लॉयमेंट नाही आणि एम्प्लॉयमेंट आहे तर अंडर एम्प्लॉयमेंट आपण ज्याला म्हणतो की आपल्या कॅपॅसिटी पेक्षा सुद्धा त्यांचा जो आपण ज्याला सॅलरी म्हणतो ती कमी आहे. तर अशा पद्धतीची एक गोष्ट तत्कालीन समाजामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते की ग्रोथ ऑफ एज्युकेशन तर आहे शैक्षणिक व्यवस्था चांगली आहे लोक एज्युकेटेड झालेले आहेत पण जी एज्युकेटेड लोक आहेत त्यांना जॉब आहे का तर नाही. आणि मग असे जे एज्युकेटेड अनएम्प्लॉइड लोक आहेत अंडर एम्प्लॉइड लोक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा कुठेतरी एक रोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग अशा पद्धतीने अटेन्शन टू द पॉवर्टी अँड द अंडर डेव्हलप स्टेट ऑफ द कंट्रीज इकॉनॉमी अंडर द कॉलोनियल रूल. आणि मग अशा पद्धतीने एक समाजाचं पिक्चर सुद्धा त्या लोकांमध्ये निर्माण झालेलं या ठिकाणी पाहायला मिळतं आणि ते सुद्धा अशा पद्धतीच्या गोष्टींकडे रिव्होल्युशनरी नॅशनलिझम कडे वळलेली हा वर्ग सुद्धा या ठिकाणी वळताना आपल्याला पाहायला मिळतो. देन इंटरनॅशनल इन्फ्लुएन्स. द रिमार्केबल प्रोग्रेस मेड बाय द जपान आफ्टर 1868. आपण बघितलं की इंडस्ट्रियल रिव्होल्युशन जे आहे युरोपियन देशांमध्ये इंडस्ट्रियल रिव्होल्युशन होताना आपल्याला पाहायला मिळतं. इंग्लंडचं असेल फ्रेंचचं असेल बाकी सर्व युरोपियन देशांमध्ये इंडस्ट्रियल रिव्होल्युशन होत आहे अमेरिकेमध्ये होत आहे सगळ्या ठिकाणी होत आहे. परंतु एशिया खंडातला असा एक देश जो स्वतःच्या कर्तृत्वावर इंडस्ट्रियल रिव्होल्युशन घडवून आणतो तर असा जो जपान आहे जो हा रिमार्केबल प्रोग्रेस आपल्याला 1868 मध्ये या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. आणि कुठेतरी मग भारतीयांमध्ये सुद्धा ती चेतना निर्माण होते की जपान सारखा एक आशियातला देश जर ही गोष्ट करू शकत असेल तर भारत किंवा भारतीय लोक का नाही. आणि म्हणून its emergence as an industrial power opened the eyes of the Indians to the fact that economic progress was possible even in an Asian country without any external help. आणि मग ब्रिटिशांच्या मदतीशिवाय कुठल्याही युरोपियन देशातील लोकांच्या मदतीशिवाय भारत सुद्धा अशा पद्धतीचं चित्र निर्माण करू शकतो हे जपानच्या उदाहरणात आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून लोकांमध्ये या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट निर्माण झालेली पाहायला मिळते. आणि ब्रिटिशांविरुद्ध संघर्ष करण्यासाठी सशस्त्र संघर्ष निर्माण करण्यासाठी ब्रिटिशांच्या
धोरणांना समोरासमोर विरोध करण्याची भूमिका घेण्यासाठी जे जे सामर्थ्य या ठिकाणी लागतं ते निर्माण होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीने जो युरोपियन इटालियन आर्मी आहे, इथिओपिया सारख्या आफ्रिकेतल्या देशांना त्यांना हरवलेलं या ठिकाणी पाहायला मिळतं 1896 मध्ये. बोर वॉर्स मध्ये आफ्रिकेनं ब्रिटिशांना हरवलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आफ्रिकेमध्ये ब्रिटिशांची डिफीट आपल्याला झालेली पाहायला मिळते. अँड जपान्स विक्ट्री ओव्हर द रशिया इन 1905 डिमॉलिश्ड द मिथ ऑफ द युरोपियन इनव्हिन्सिबिलिटी. अशा पद्धतीने युरोपियन लोकांना कोणी हरवू शकत नाही, त्यांना कोणी पराजय करू शकत नाही, त्यांना कोणी पराजित करू शकत नाही, अशी जी एक जनसामान्यांमध्ये जी धारणा होती त्या धारणेला ह्या उदाहरणांमधनं तडा गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग अशा पद्धतीने ब्रिटिशांना सुद्धा आपण सशस्त्र संघर्ष करून सुद्धा नेस्तानाबूत करू शकतो ही विचारधारा रुजू होताना भारतीयांमध्ये आपल्याला या उदाहरणातून पाहायला मिळते. त्यानंतर समाजामध्ये जे पाश्चिमात्य संस्कृतीचं जे आपण म्हणतो उदारमतवादी संस्कृतीचं जे चित्र निर्माण व्हायला लागलं होतं वेस्टर्न एज्युकेशन सिस्टम मुळे, त्याला सुद्धा तत्कालीन समाजातल्या त्याला पण तत्कालीन समाजातल्या लोकांनी विरोध केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. सो द रिएक्शन टू इन्क्रीजिंग वेस्टर्नायझेशन, द न्यू लिडरशिप फेल्ट द stranglehold of excessive westernization and sensed colonial design to submerge the Indian national identity in the British Empire. The intellectual and the moral inspiration of the new leadership was Indian intellectuals like Swami Vivekananda, Bankim Chandra Chatterjee, Swami Dayananda Saraswati, inspired many young nationalists with their forceful and articulate argument, painting India's past in the bright colors than the British ideologies had. मग या ठिकाणी आपण ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो इन्फ्लुएन्स वेस्टर्नायझेशनचा भारतावर व्हायला लागला होता, जसं आजही आपण बघतो की आपले वेशभूषा असेल, आपलं राहणीमान असेल, आपलं खानपान असेल, या प्रत्येक गोष्टीवर पाश्चिमात्य संस्कृतीचा खूप मोठा पगडा आजही आपल्यावर आहे. आपल्याला मॅकडॉनल्डला जायला आवडतं, आपल्याला डॉमिनोजला जायला आवडतं, आपल्याला वेस्टर्न कपडे परिधान करायला आवडतं. हीच अवस्था तत्कालीन समाजामध्ये त्या काळामध्ये सुद्धा निर्माण होताना पाहायला मिळाली. आणि मग अशा पद्धतीने जे देशप्रेमी लोक आहेत ते कुठेतरी पाश्चिमात्याचं अंधानुकरण करणं त्या गोष्टीला विरोध करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून बंकिमचंद्र चटर्जी असतील, स्वामी विवेकानंद असतील, दयानंद सरस्वती असतील, यांनी या गोष्टींना विरोध केला. कारण कुठेतरी भारतीयांचं जे भारतीयत्व आहे ते या ठिकाणी हरवत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि असं न होता ब्रिटिशांना आपण डायरेक्टली सबज्युगेट होताना पाहतो, त्याच्या आयडिओलॉजिकली आपण सबज्युगेट झालेले या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि मग असं होऊ नये म्हणून याला सुद्धा एक रिॲक्शन त्या काळातल्या लोकांनी दिली. आणि आजही आपण बघतो की आपल्या समाजामध्ये आजही व्यवस्था आपल्याला समाजामध्ये जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर आजही आपल्याला ही अवस्था पाहायला मिळते. कुठलंही पाश्चिमात्य अंधानुकरण आपण ज्यावेळेस करायला लागतो त्यावेळेस समाजातला एक वर्ग त्या गोष्टीला विरोध करत असतो. आणि त्याचं सर्वांना बरेच असे समाजातले उदाहरण असतील. कुठले आपण वेस्टर्न फेस्टिवल ज्यावेळेस साजरे करतो त्यावेळेस भारतीय काही संघटना किंवा भारतीय काही लोक त्या गोष्टीच्या विरोधात या ठिकाणी उतरतात. तर सेम फॅक्ट हिस्ट्रीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. आणि मग असं वेस्टर्नायझेशन होत असताना कुठेतरी त्याला सुद्धा विरोध या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतो. एक्झिस्टन्स ऑफ मिलिटंट स्कूल ऑफ थॉट्स. From almost the beginning of the national movement, a school of militant nationalism had existed in the country. This school was presented by leaders like Rajarajan Bose, Ashwini Kumar Datta in Bengal, Vishnu Shastri Chuflonkar in Maharashtra. So the most outstanding representative of this school was Bal Gangadhar Tilak. तर अशा पद्धतीने रिव्होल्युशनरी नॅशनलिझम ही जी विचारधारा आहे ही विचारधारा निर्माण होण्यासाठी अशा पद्धतीने जे विचार आहेत ते भारतीयांमध्ये असणं गरजेचे आहे. आणि मग अशा पद्धतीची कुठली लिडर्स होती त्यांची नावं आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहेत. बोस असतील, अश्विनी कुमार दत्त असतील, विष्णू शास्त्री चिपळूणकर असतील, बाळ गंगाधर टिळक असतील. तर ही जी एक्स्ट्रीमिस्ट विचारधारेची नेते मंडळी आहे ती नावं आपल्याला पुरपरिचित लक्षात गरजेचं आहे. So the Bal Gangadhar Tilak helped to found during the 1880s the New English School, which later became the Ferguson College, and the newspaper, the Maratha
in English and the Keshri in the Marathi. बाळगंगाधर टिळक यांनी सुद्धा 2 वर्तमानपत्र आपण त्याला म्हणतो वृत्तपत्र जे आहे ते चालवली. त्या वृत्तपत्रांमध्ये मराठा हे जे वृत्तपत्र आहे, नाव जरी मराठा असलं तरी वृत्तपत्र मात्र इंग्लिश मध्ये आहे, हे लक्षात आपण ठेवायचंय. पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून MPSC मध्ये सुद्धा अशा पद्धतीचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की मराठा हे वृत्तपत्र कुठल्या भाषेमध्ये होतं. मराठी, हिंदी, इंग्लिश, संस्कृत अशा पद्धतीचे ऑप्शन दिले जाऊ शकतात. आणि म्हणून या ठिकाणी कधी कधी आपण ज्यावेळेस अभ्यास करत असतो त्यावेळेस थोडीशी एक सूक्ष्म भूमिकेतनं सुद्धा एक अलर्टनेस आपल्या माइंड मध्ये असायला हवा. मराठा इन इंग्लिश अँड द केसरी इन मराठी. केसरी हे जे वृत्तपत्र आहे तर हे आपण या ठिकाणी बघत आहोत की मराठीमध्ये आहे आणि मराठा हे इंग्लिश मध्ये आहे. Then in 1893 he started using the traditional religious Ganpati festival to propagate nationalist ideas, the songs and the speeches. And in 1895 he started Shivaji festival to stimulate the nationalism among young Maharashtrian by holding up the example of Shivaji for emulation. तर अशा पद्धतीने भारतीय लोकांनी आपली जी सण ज्याला फेस्टिवल आपण म्हणतो अशी फेस्टिवल्स आहेत किंवा आपली जी महत्वाची राजे आहेत अशा लोकांच्या ज्या जयंत्या वगैरे आहेत त्या गोष्टींचा सुद्धा एक पॉझिटिव्ह गोष्टी बरोबर पॉझिटिव्ह विचारासाठी या ठिकाणी उपयोग करून घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून गणपती फेस्टिवल घरोघरी होत होता पण त्याला सार्वजनिक स्वरूप बाल गंगाधर टिळकांनी त्या काळात दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या संघटनात्मक गणपती फेस्टिवल मध्ये लोकांची विचारांची देवाणघेवाण व्हावी, राष्ट्रप्रेम जागं व्हावं अशा पद्धतीची एक विचारधारा त्या ठिकाणी निर्माण करून अशा पद्धतीने फेस्टिवलचा सुद्धा वापर रिव्होल्युशनरी तत्कालीन लोकांनी या ठिकाणी करून घेतला आपल्याला पाहायला मिळतो. Then during 1896-97 he initiated a non-tax campaign in the Maharashtra. The most outstanding leader of militant nationalism apart from the Lokmanya Tilak were Bipin Chandra Pal, Aurobindo Ghosh, Lala Lajpat Ray, ज्याला आपण लाल बाल पाल असंही या ठिकाणी संबोधलं जातं. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. These leaders thought that Indians should work out their salvation, Swaraj to be the goal of the national movement, direct political action required. They believed in the capacity of the masses to challenge the authority. मग अशा पद्धतीने रिव्होल्युशनरी नॅशनलिस्ट जे आहेत तसं आपण काँग्रेसची जी ऑब्जेक्टिव्ह बघितली तशी ह्या लोकांनी सुद्धा आपली आपली ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी मांडलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे गोल ऑफ नॅशनल मुवमेंट होतं की डायरेक्ट पॉलिटिकल ऍक्शन व्हायला हवी, लोकांची कॅपॅसिटी बिल्डिंग व्हायला हवी आणि कॅपॅसिटी बिल्डिंग करून जे अथॉरिटी आहे ब्रिटिश अथॉरिटी त्याला आपल्याला चॅलेंज या ठिकाणी करायचं आहे. इमर्जन्स ऑफ द ट्रेंड लिडरशिप. तर अशा पद्धतीने ही जी काही लिडर त्या काळात आहेत त्यांना आपण म्हणूया की एक प्रकारची स्वतःची त्यांची एक विचारधारा होती, ट्रेंड लिडरशिप या ठिकाणी निर्माण झाली होती. एक महत्वाचं कारण सुद्धा या काळातलं होतं की पार्टिशन ऑफ द बेंगाल. आपण आधीच्या सेशन मध्ये आधीच्या पार्ट मध्ये सुद्धा आपण बघितलं की पार्टिशन ऑफ बेंगालचं महत्वाचं कारण जे दिलं गेलं ते होतं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅक्युना किंवा लॅप्से. प्रशासनिक जे आहे प्रशासन चालवण्यासाठी शासन चालवण्यासाठी अडचण येत आहे, मोठा प्रांत आहे आणि म्हणून त्याला 2 भागामध्ये आपल्याला डिवाइड करायला लागेल अशी इंग्रजांची जी भूमिका होती ती त्या ठिकाणी होती. पण आपण जसं बघितलं की भारतीय लोकांमध्ये मात्र ब्रिटिशांच्या ह्या पार्टिशन ऑफ बेंगालची जी भूमिका आहे, बेंगालची फाळणी जी आहे, बंगालची फाळणी आपण ज्याला म्हणतो, याच्या मागची जी भूमिका जी आहे ब्रिटिशांची ती लोकांच्या मनामध्ये बिलकुल त्याचं क्रिस्टल क्लिअर पिक्चर झालं होतं की या ठिकाणचं जे राष्ट्रप्रेम आहे त्याला स्थगित करण्यासाठी ब्रिटिश अशा पद्धतीची उठाठेव करत आहे. आणि म्हणून 1903 ला जी सुरुवात झाली गोष्ट 1905 ला ती इस्टॅब्लिश झाली. On 20 July 1905, Lord Curzon issued an order dividing the province of the Bengal into 2 parts, Eastern Bengal and Assam, with a population of 31 million and the rest of the Bengal with a population of the 54 million. So it was said that the existing province of Bengal was too big to be efficiently administered. तर हे महत्वाचं कारण
ब्रिटिशांनी जे दिलं होतं ते आपल्या सर्वांना माहित आहे. However, the official who worked out the plan had also other political ends in view. They hoped to stem the rising tide of the nationalism in Bengal, considered at the time to be the nerve center of the Indian nationalism. भारतीय राष्ट्रीय प्रेम जे आपण म्हणतो, राष्ट्रप्रेमाचा एक महत्वाचा जो आपण म्हणू प्रांत जो आहे तो त्या ठिकाणी बंगाल होता. आणि मग बेंगालमधलं जे राष्ट्रप्रेम आहे त्या ठिकाणून जे बाकीच्या लोकांना सुद्धा प्रभावित करत आहे त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि म्हणून एक पार्टिशन ऑफ बेंगालची जी कन्सेप्ट आहे ती ब्रिटिशांनी आपल्या समोर मांडलेली आहे. मग पार्टिशन ऑफ बेंगालला प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांनी विरोध केला. आपले नॅशनलिस्टिक लीडर्स आहेत त्यांनीही विरोध केला, सामान्य लोकांनीही त्या गोष्टीला विरोध केला. आणि मग पार्टिशन ऑफ बेंगालची मुवमेंट जी आहे ती फक्त बेंगालपुरती मर्यादित न राहता, म्हणजे माओवादी जे आपले नेते होते त्यांची भूमिका होती की पार्टिशन ऑफ बेंगाल फक्त बेंगालच्या लोकांच्या याच्यापर्यंत त्याला मर्यादित ठेवावं, पूर्ण भारतभराचा तो इश्यू नाही आहे. परंतु आपण बघितलं की जे एक्स्ट्रीमिस्ट विचारधारा आहे, जे रेव्होल्युशनरी आहेत, त्यांना मात्र वाटत होतं की ही जी गोष्ट आहे ही सर्वच ठिकाणाहून त्याला विरोध व्हायला हवा. सो द अँटी पार्टिशन मुवमेंट या ठिकाणी आपल्याला सुरुवात झालेली पाहायला मिळते. इट वॉज इनिशिएटेड ऑन 7 ऑगस्ट 1905. So the first of all on that day, a massive demonstration against the partition was organized. सुरुवातीला आपण बघितलं की एक डेमॉन्स्ट्रेशन लोकांनी सुरू केलं in the town hall of Calcutta. The partition of the Bengal took effect on 16 October 1905. The leader of the protest movement declared it to be the day of national mourning throughout the Bengal. आणि तत्कालीन नेते लोक जे आहेत त्यांनी एक दुखवटा म्हणून, बेंगालमधला एक दुखवटा म्हणून त्या दिवसाला मानलं. आणि इट वॉज ऑब्झर्व्ड ॲज अ डे ऑफ फास्टिंग. लोकांनी उपवास केला, हरताळ केला. अशा पद्धतीने एक आपण म्हणूया की एक सिंपल ज्या गोष्टी आहेत जेणेकरून आपल्याला एक आपला विरोध दर्शवता येईल अशा ज्या सिंपल गोष्टी ज्या आहेत त्या हरताळ आहे, आंदोलन आहे, उपवास आहे, अशा भूमिकेतनं तो दिवस जो आहे दुखवटा म्हणून साजरा केला लोकांनी. पीपल जे आहे पीपल वॉक बेअर फुटेड अँड बाथ इन द गंगा. लोकांनी गंगेमध्ये स्नान केलं, अनवाणी पायाने चालण्याचा प्रयत्न केला. देन रवींद्रनाथ टागोर कंपोज द नॅशनल सॉन्ग अमर सोनार बंगला फॉर द ऑकेजन विच वॉज संग बाय ह्यूज क्राउड परेडिंग द स्ट्रीट्स. अशा पद्धतीने रवींद्रनाथ टागोरांनी सुद्धा एक अमर सोनार बंगला म्हणून बंगालविषयी एक काव्य रचलं आणि ते काव्य लोकांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सामूहिक गायनाचा कार्यक्रम सुद्धा लोकांनी या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. रक्षाबंधनासारखा एक कार्यक्रम सुद्धा लोकांनी एकमेकांना पार्टिशनला विरोध म्हणून आम्ही किती बंधुभाव जपतो, आम्ही किती एकमेकांसोबत युनिटीने राहतो अशा भूमिकेतनं रक्षाबंधन सारखा जो गोष्टी सुद्धा या ठिकाणी लोकांनी साजऱ्या केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. हिंदू मुस्लिम युनिटी सुद्धा या ठिकाणी लोकांनी दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि याचं महत्वाचं कारण असं होतं की बेंगालच्या फाळणीमध्ये हिंदू आणि मुस्लिमांमध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न किंवा फूट पाडण्याचा प्रयत्न ब्रिटिशांनी केलेला आहे. आणि फक्त ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिजन नव्हतं तर हिंदू आणि मुस्लिम त्या प्रांतामध्ये डिवाइड करून मेजॉरिटीला मायनॉरिटी करायचं, मायनॉरिटी मेजॉरिटी करायचं धोरण सुद्धा या ठिकाणी ब्रिटिशांनी अवलंबलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून हे सर्व कारण लोकांसमोर ज्यावेळेस आली त्यावेळेस लोकांनी हिंदू मुस्लिम युनिटी म्हणून एकमेकाला राख्या बांधण्याचा प्रोग्राम सुद्धा या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. द स्वदेशी अँड द बायकॉट. अशा पद्धतीने ब्रिटिशांच्या नीतीला विरोध करण्यासाठी भारतामध्ये जे निर्माण होतं अशा पद्धतीने स्वदेशी आपण ज्याला म्हणतो आणि ब्रिटिशांची जी गुड्स आहेत, ब्रिटिशांचे जे साहित्य आहे, ब्रिटिशांचं जे काही साधनं आहेत त्याचा बायकॉट करणं, त्याचा बहिष्कार करण्याची नीती सुद्धा त्या काळात पार्टिशन ऑफ बेंगालमध्ये लोकांनी आपल्याला केलेली पाहायला मिळते. So the mass meeting were held all over the Bengal where Swadeshi or the use of the Indian goods and the boycott of the British goods were proclaimed and placed. तर अशा पद्धतीने स्वदेशी मुवमेंट जी आहे ती भारतामध्ये या ठिकाणी पार्टिशनच्या वेळेस निर्माण झालेली पाहायला मिळते. मग भारतातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये इकॉनॉमी असू द्या, एज्युकेशन असू द्या, इंडस्ट्री असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वदेशी म्हणजे भारतीय लोकांनी भारतीयांसाठी निर्माण करायचं, भारतीयांनी भारतीयांसाठी शिक्षण संस्था निर्माण करायचा, भारतीयांनी भारतीयांसाठी कारखाने इंडस्ट्रीज निर्माण करायची. ही जी धोरणं आहेत ही स्वदेशी मुवमेंट मध्ये या ठिकाणी अवलंबलेली आपल्याला पाहायला मिळतात. So in the economic field, it meant fostering indigenous industries and the other enterprises.
So remember this particular name, Achar PC Ray, organized his famous Bengal chemical Swadeshi stores. The Swadeshi movement had several consequences in the realm of the culture. So there was a flowering of the nationalist poetry, prose and journalism. The patriotic songs written at the time by the poets like Rabindranath Tagore, Rajnikant Sen, Syed Abu Muhammad Mukunda Das are sung in the Bengal to this day. Another self-reliant constructive activity undertaken at the time was that of the national education, and the national educational institution were literally, technically and physically. Physical education was imparted and were opened by the nationalists who regarded the existing system of education as a denationalizing and in any case inadequate. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघत आहोत की भारतीयांनी स्वदेशी आणि बायकॉटच्या काळामध्ये भारतीय शिक्षण व्यवस्था निर्माण करायचा प्रयत्न केला. भारतीयांसाठी शिक्षण संस्था उभारल्या, इंडस्ट्रीज उभारल्या, भारतीयांच्या काव्य रचना वगैरे आहे, साहित्य वगैरे आपण जे म्हणतो की साहित्यामध्ये सुद्धा आपण बघतो की या ठिकाणी निर्मिती झालेली आपल्याला या काळात पाहायला मिळते. या ठिकाणी आपण थोडस थांबणार आहोत कारण आपला अजून सुद्धा या ठिकाणी थोडस आपले डिक्लाइन आणि काही महत्वाचे इव्हेंट जे आहेत रिलेटेड नॅशनलिझम किंवा आपण ज्याला रिव्होल्युशनरी नॅशनलिझम म्हणतो त्याच्यामध्ये शिल्लक आहेत. पण बिकॉज ऑफ द paucity of the time we need to stop over here. बिलकुल वंगभंग आंदोलन आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये, बिलकुल वंगभंग आंदोलन स्टार्टेड अगेन्स्ट द बेंगल ऑफ पार्टिशन. पार्टिशन जे झालं होतं तर पार्टिशन डिक्लेअर केल्यानंतर 1911 मध्ये त्याला परत एकदा आपण म्हणून ती जी भूमिका आहे ती मागे घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. एनरोलमेंट ऑफ द पार्टिशन ऑफ बेंगाल इन 1911 बरोबर आहे. या ठिकाणी आपण थांबत आहोत 2 मिनिटांसाठी. जर कुणाचे काही क्वेश्चन्स असतील तर जस्ट चॅट बॉक्स मध्ये मला या ठिकाणी तुम्ही सेंड करा. Otherwise we will stop over here. Yes. गुड क्वेश्चन. व्हॉट इज पॅन इंडिया ऑर्गनायझेशन? पॅन इंडिया म्हणजे काय की पूर्ण भारतामध्ये पसरलेलं, पूर्ण भारताला व्यापणार असं मोठ्या प्रमाणात आपण ज्यावेळेस कॉन्सेप्ट म्हणतो त्याला पॅन इंडिया असं आपण म्हणतो. पूर्ण भारतामध्ये व्याप्त असं जे ऑर्गनायझेशन असतं त्याला आजच्या काळात आपण जसे राष्ट्रीय पक्ष वगैरे आहेत पूर्ण भारतामध्ये त्यांच्या शाखा असतात, पूर्ण भारतभर त्यांचे आपण म्हणू की संघटनात्मक बांधणी असते. तर अशा पद्धतीने पॅन इंडिया म्हणजे पूर्ण भारतासाठीचं जे एक ऑर्गनायझेशन असतं. बाकीचे जे विखुरलेले होते रिजनल लेवलला लोकांचे वेगवेगळे ऑर्गनायझेशन होते, पण पूर्ण भारतासाठी जे होतं त्याच्यासाठी आपण पॅन इंडिया हा शब्द वापरतो. अच्छा, सुरत स्प्लिट. डिफरन्स बिटवीन मॉडरेट्स अँड एक्स्ट्रीमिस्ट्स असा एक क्वेश्चन या ठिकाणी विचारलाय. या ठिकाणी थोडासा टाइम आज आपल्याला कमी आहे किंवा नेक्स्ट सेशन मध्ये मी एक गोष्ट क्लिअर करणार आहे, पण टाइम बिंग मी तुम्हाला या ठिकाणी आज दाखवून देतो. ती गोष्ट आपल्याकडे आहे, मी तुमच्यासाठी मुद्दामून शेवटच्या स्लाइड्स मध्ये ही गोष्ट माझ्या लक्षात आहे आणि म्हणून ही गोष्ट मी शेवटच्या स्लाइड मध्ये मांडलेली आहे. क्वेश्चन खूप अप्रतिम क्वेश्चन आहे. मॉडरेट्स आणि एक्स्ट्रीमिस्ट मध्ये धोरणामध्ये आपण एक जस्ट गोष्ट या ठिकाणी पाहूया. म्हणजे तर मवाळवादी जे आहेत त्यांच्यामध्ये काय आहे की एम्ड ॲट द ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अँड कॉन्स्टिट्युशनल रिफॉर्म्स, प्रशासनामध्ये आणि म्हणजे आपण शासनामध्ये आणि आपल्या जे काही संविधानिक जे काय आहेत त्याच्यामध्ये थोडेसे काहीतरी रिफॉर्म्स यावेत अशी त्यांची भूमिका होती.
त्यानंतर त्यांना जास्तीत जास्त भारतीयांना संधी मिळावी ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, अशी त्यांची भूमिका होती. आणि त्यांची जी विचारधारा होती की ब्रिटिशांना कुठेतरी आपण अगदीच त्यांना बिलकुल एक्स्ट्रीम होऊन त्यांच्या धोरणाला विरोध न करता त्यांच्या सोबत राहून आपल्याला कशा पद्धतीने चेंजेस घडून आणता येतील असं धोरण मावळवादी लोकांचं होतं. आणि त्याच्या ऐवजी एक्स्ट्रीमिस्टचं क्रिस्टल क्लिअर ज्याला म्हणतो की आम्हाला स्वराज्य हवंय आणि जे आपल्याला हवंय ते आपण मांडायचं, ही जी भूमिका होती एक्स्ट्रीमिझम मध्ये, रिव्होल्युशनरी नॅशनलिझम मध्ये, ते आपल्याला पाहायला मिळते की म्हणजे आम्हाला स्वतःचं राज्य हवं, आम्हाला स्वराज्य हवंय, ही भूमिका होती, स्पष्ट होती. अँड महत्वाचं होतं की वॉन्टेड टू एंड द टायरनी ऑफ द ब्रिटिश रूल, ब्रिटिशांचा जो अत्याचार आहे त्याच्यापासून आम्हाला मुक्ती हवी, अशा पद्धतीची भूमिका आहे. अशा प्रकारची विचारधारा या लोकांची होती. त्यानंतर आयडिओलॉजिकल डिफरन्स पण आहेत त्या ठिकाणी, की त्यांनी कुठल्या आयडिओलॉजीला, ब्रिटिश चांगले आहेत, ब्रिटिशांची ज्युडिशियल सिस्टम चांगली आहे असं मॉडरेट्सला वाटत होतं, पण ब्रिटिशांची प्रत्येक गोष्ट आहे त्याला आयडिओलॉजिकल अपोजिशन जे आहे ते आपल्याला एक्स्ट्रीमिस्ट लोकांनी या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतं. पीपीटी आपल्या पोर्टलवर अपलोड होईल, तुम्हाला विजिबल असेल त्यावेळेस नक्की तुम्ही या ठिकाणी बरोबर. तर अशा पद्धतीने मॉडरेट्स आणि एक्स्ट्रीमिस्ट जे आहेत या ठिकाणी डिफरन्स जो आहे तो तुमच्या समोर आहे. ही पीपीटी तुमच्याकडे आपण पोहोचवणार आहोत, तर त्या ठिकाणी तुम्ही या गोष्टी पाहून घ्या. बिलकुल. नाटू ब्रदर्स बिलकुल चापेकर ब्रदर्सच आहेत. आपण चापेकर ब्रदर्स मराठीमध्ये आपण त्यांना चापेकर ब्रदर्स म्हणतो, त्यांनाच आहे, त्यांना डिपोर्टेड केलेलं होतं. पुढच्या सेशन मध्ये आपण थोडस इंडियन नॅशनलिझम जे आहे त्या चॅप्टरवरचे काही क्वेश्चन सुरुवातीच्या काळामध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे या दोन्ही सेशनचा थोडासा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ग्रोथ ऑफ इंडियन नॅशनलिझम आणि ग्रोथ ऑफ मिलिटंट नॅशनलिझम असे दोन्ही जे सेशन आहेत ते थोडेसे अभ्यासून या. पुढच्या सेशन मध्ये सुरुवातीचे एक 5-7 मिनिटं आपण किंवा मध्ये एक 5-7 मिनिटं आपण त्याच्यावर एक ज्याला म्हणतो आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन, एक 5-10 मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपण त्याच्यावर देऊ आणि एखादा एक लॉंग आन्सर क्वेश्चन आपण त्याला त्या ठिकाणी ठेवूया. तुम्ही प्रिपेअर करून या आणि पुढच्या वेळेस आपण स्लाइड मध्ये या ठिकाणी क्वेश्चन देणार आहोत. एक 5 मिनिट तुम्हाला वेळ दिला जाईल, त्याचं थोडस उत्तर जे आहे ते देण्याचा तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा. एका मुलाचा क्वेश्चन आहे, जाता जाता शेवटचा क्वेश्चन मी घेत आहे. फ्रेंच रिव्होल्युशन किंवा अमेरिकन रिव्होल्युशन जे आहे ते युपीएससीच्या मुख्य परीक्षेचा जो वर्ल्ड हिस्ट्रीचा जो टॉपिक आहे, आपल्या आत्ताच्या करिक्युलम मध्ये आपण त्याला ठेवलेलं नाही आहे वर्ल्ड हिस्ट्री, परंतु वर्ल्ड हिस्ट्री मध्ये हे गोष्ट महत्वाची आहे. आपल्याला युपीएससीच्या मुख्य परीक्षेमध्ये बऱ्याचदा ह्या गोष्टीवर प्रश्न विचारलेले आहेत. फ्रेंच रिव्होल्युशन, अमेरिकन रिव्होल्युशन किंवा अमेरिकन वॉर ऑफ इंडिपेंडन्स किंवा अमेरिकन सिव्हिल वॉर आपण ज्याला म्हणतो, तर असे जे महत्वाचे वर्ल्ड हिस्ट्रीचे जे टॉपिक्स आहेत ते डेफिनेटली दे आर इम्पॉर्टंट फॉर UPSC point of view when it comes to the mains examination. Otherwise, for prelims point of view, it is not important because that is not included in your UPSC prelims and even not in your MPSC prelims. So, according to the syllabus, whether it is for the prelims or whether it is for the mains, one should remember this particular thing. Okay. Okay. Thank you all. Good night, everyone.